ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮೂವರು ಗಣ್ಯರಿಗೆ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರ. ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿರುವ ಎಲ್ಲ ಹಿರಿಯರಿಗೂ ಯುವಕರಿಗೂ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಸ್ತಾವನೆ ಮತ್ತು ಸ್ವಾಗತ ಭಾಷಣವನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬಹಳ ಪುಣ್ಯವಂತ ನಾನು ಭಾವಿಸ್ತೀನಿ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಈ ಇಡೀ ಹಾಲ್ನಲ್ಲಿ ಇವತ್ತೊಂದು ಒಂದು ವೈಬ್ರೇಷನ್ ತುಂಬಿಕೊಂಡಿದೆ. ಅದಂತಿಂತ ವೈಬ್ರೇಷನ್ ಅಲ್ಲ, ಅದೊಂಥರ ಕ್ರಾಂತಿಯ ಹುಚ್ಚು, ದೇಶಭಕ್ತಿಯ ಹುಚ್ಚು. ದೇಶವನ್ನು ಪ್ರೀತಿಸುವಂಥ ಎಲ್ಲ ಮನಸ್ಸುಗಳು ತಾವು ಕಾಣಬೇಕು, ನೋಡಬೇಕು ಒಬ್ಬ ಹೀರೋವನ್ನು ಅಂತ ಬಹಳ ಕಾತರದಿಂದ ಕಾತರಿಸಿ ಕುಳಿತಿರುವಂಥ ಸನ್ನಿವೇಶ. ಇಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬಹುಶಃ ನಮ್ಮ ಜೀವನಗಳಲ್ಲೂ ಅಪರೂಪದಲ್ಲಿ ಆಗುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಇವತ್ತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗ್ತಿದೆ ಅಂತ ಬಹುಶಃ ಇಲ್ಲಿ ನಿಂತು ಸ್ವಾಗತ ಭಾಷಣ ಮಾಡ್ತಿರೋ ನನಗೂ ಕೂಡ ಒಂದು ಕ್ಷಣ ಇದು ಕನಸೋ ನನಸೋ ಅನ್ನುವಷ್ಟು ಒಂದು ಅಪರೂಪದ ಭಾವನೆ. ಯೋಗದರ್ಶಿ ಯಾದವ್ ಅವ್ರನ್ನ ಕಥೆಗಳನ್ನು ನಾವು ಚಕ್ರವರ್ತಿ ಅಣ್ಣನ ಭಾಷಣಗಳಲ್ಲಿ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ವಿ, ಪುಸ್ತಕಗಳಲ್ಲಿ ಓದ್ತಾ ಇದ್ವಿ. ಇಂಥ ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿ ನಮ್ಮ ನಡುವೆ ಇರ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯನಾ ಅಂತ ಅನುಮಾನ ಪಡುವಷ್ಟು ಮಟ್ಟಿಗೆ ಅವ್ರ ಸಾಹಸ ನಮಗೆ ಸ್ಫೂರ್ತಿ ನೀಡ್ತಿತ್ತು. ಅವರನ್ನ ನಮ್ಮ ಹತ್ತಿರ ಕರೆಸ್ಬೋದು ಅನ್ನೋ ಚಿಂತನೆಯೂ ಕೂಡ ನಮಗಿರಲಿಲ್ಲ. ಅವ್ರ ಕಥೆಗಳನ್ನು ಕೇಳಿ ಬಹಳ ಆನಂದ ಪಡ್ತಿದ್ವಿ, ಅದನ್ನು ಸ್ಫೂರ್ತಿ ತಗೊಳ್ತಾ ಇದ್ವಿ. ಆದರೆ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಹೊಸದನ್ನ ಮಾಡೋ ಒಂದು ಹವ್ಯಾಸವನ್ನು ಬೆಳೆಸ್ಕೊಂಡ್ಬಿಟ್ಟಿದೆ. ಹಲವಾರು ಪ್ರಪ್ರಥಮಗಳಿಗೆ ಕಾರಣ ಆಗಿರುವಂಥ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಇವತ್ತೊಂದು ಅಂಥದೊಂದು ಪ್ರಪ್ರಥಮಕ್ಕೆ ಕಾರಣ ಆಗಿದೆ. ಕಾರ್ಗಿಲ್ ಯುದ್ಧದಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಶ್ರೇಷ್ಠ ಸಾಹಸವನ್ನು ಮೆರೆದಂಥ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅವರನ್ನ ಮಂಗಳೂರಿಗೆ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೆ ಕರೆಸಿ ಒಂದು ಪ್ರಪ್ರಥಮವಾದಂಥ ಈ ರೀತಿಯ ವಿಶೇಷ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜಿಸಿರೋದು ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮತ್ತು ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೂ ಹೆಮ್ಮೆ ತರುವಂಥ ಸಂಗತಿ ಅಂತ ನಾನು ಭಾವಿಸ್ತೀನಿ. ಆ ಕಾರಣಕ್ಕೋಸ್ಕರ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವಿಶೇಷಗಳಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಇನ್ನೊಂದು ಒಂದು ಒಂದೂವರೆ ಗಂಟೆಗಳ ಕಾಲ ಅಥವಾ 2 ಗಂಟೆಗಳ ಕಾಲ ನಿರಂತರವಾಗಿ ದೇಶಭಕ್ತಿಯ ವಾಗ್ಜರಿ ಇಲ್ಲಿ ಪ್ರವಹಿಸುತ್ತೆ. ಕೇವಲ ವಾಗ್ಜರಿ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಆ ವಾಗ್ಜರಿಯ ಹಿಂದೆ ಅನುಭವದ ಕರ್ಮ ಮಾಡಿರುವಂತಹ ಆ ಭಾವನೆಯ ಮಹಾಪುರ ಇರುತ್ತೆ. ಹಿಂಗಾಗಿ ಆ ಮಾತಿಗೊಂದು ಸತ್ವ ಇರುತ್ತೆ, ತೂಕ ಇರುತ್ತೆ. ಬಹುಶಃ ಇಲ್ಲಿ ಕೂತಿರೋ ನಾವೆಲ್ಲ ಅವರ ಬಾಯಲ್ಲಿ ಬರುವಂಥ ಒಂದೊಂದು ಪದಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿದ್ರು ಕೂಡ ನಮ್ಮ ಜೀವನ ಬದಲಾಗುವಂಥ ಒಂದು ಅತ್ಯಪೂರ್ವ ಸನ್ನಿವೇಶ, ಲೈಫ್ ಟರ್ನಿಂಗ್ ಪಾಯಿಂಟಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲ ಬಂದು ನಿಂತಿದ್ದೀವಿ ಅಂತ ನಾನು ಭಾವಿಸ್ತೀನಿ. ಆ ಕಾರಣಕ್ಕೋಸ್ಕರ ಇಂಥದ್ದೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸೇರಿರೋ ನಾವೆಲ್ಲ ಒಂದು ಏನೋ ಪುಣ್ಯ ಪಡೆದಿದ್ದೀವಿ ಅನ್ನೋ ಭಾವನೆಯನ್ನು ನಾನಿಲ್ಲಿ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸೋದಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಆತ್ಮೀಯ ಮಿತ್ರರೇ, ಇವತ್ತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮೊದಲಿನಿಂದಾಗಿ ನಾನು ಸ್ವಾಗತ ಕೋರಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡುವಂಥದ್ದು ಇವತ್ತಿನ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿ, ನಮ್ಮೆಲ್ಲರ ವಿಚಾರಗಳು ಇವತ್ತು ಬರಲಿಕ್ಕೆ ಕಾರಣ ಆಗಿರುವಂಥ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಕೇಂದ್ರ ಬಿಂದು ಅಂತ ಹೇಳಬಹುದಾದಂಥ ಪರಮವೀರ ಚಕ್ರ ಪುರಸ್ಕೃತ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅವರು, ಅವರಿಗೆ ಕರ್ನಾಟಕ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ಪರವಾಗಿ, ಮಂಗಳೂರಿನ ಪರವಾಗಿ, ಇಲ್ಲಿರುವಂಥ ಸಮಸ್ತ ದೇಶಭಕ್ತರ ಪರವಾಗಿ ನಾನು ಆತ್ಮೀಯವಾಗಿ ಸ್ವಾಗತ ಕೋರಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಎರಡನೆಯದಾಗಿ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಕುಳಿತಿರುವಂಥ ಮಂಗಳೂರಿನ ಜನಪ್ರಿಯ ಸಂಸದರು ಮತ್ತು ದೇಶದ ಮೇಲೆ ಅಪಾರವಾದಂಥ ಪ್ರೀತಿ ಇಟ್ಟುಕೊಂಡಿರುವಂಥ, ಇಲ್ಲಿನ ಜನರಿಗೆ ಈ ರೀತಿಯ ಭಾವನೆಗಳಿಗೆ ಅತಿ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಕೊಡುವಂಥ ನಳಿನ್ ಕುಮಾರ್ ಕಟೀಲ್ರು ಸಂಸದರು ಮಂಗಳೂರು, ಇವರಿಗೂ ಕೂಡ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಇನ್ನು ಮೂರನೆಯದಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಹಿಂದಿನ ಶಕ್ತಿ, ನಾವು ಪ್ರತಿಯೊಂದು ಮಾಡೋ ಕೆಲಸದ ಪ್ರತಿಯೊಂದು ದೇಶದ ಕುರಿತಾಗಿ ಏನು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವೋ ಅದೆಲ್ಲಕ್ಕೂ ನಮಗೆ ಪ್ರೇರಕ ಶಕ್ತಿಯಾಗಿರುವಂಥ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಅಣ್ಣನಾಗಿ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡ್ತಿರುವಂಥ ಚಕ್ರವರ್ತಿ ಸೂಲಿಬಿಲೆ ಅವರು, ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ರಾಜ್ಯದ ಮೂಲೆ ಮೂಲೆಗಳಿಂದ, ಈ ಮಾತನ್ನು ಸುಮ್ಮನೆ ಹೇಳ್ತಿರೋದಲ್ಲ ನಾನು, ಬೀದರ್ನಿಂದ ಹಿಡಿದು ಮೈಸೂರಿನವರೆಗೂ, ಉತ್ತರದಿಂದ ದಕ್ಷಿಣದವರೆಗೂ, ಪೂರ್ವದಿಂದ ಪಶ್ಚಿಮವರೆಗೂ, ಕರ್ನಾಟಕದ ಎಲ್ಲ ಭಾಗಗಳಿಂದ ಆಗಮಿಸಿರುವಂಥ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೂ ಸಂಚಾಲಕರಿಗೂ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ಸಜ್ಜನ ಸಮಾಜ ಬಂಧುಗಳು, ಶ್ರದ್ಧೆಯ ತಾಯಿ ತಂಗಿಯರಿಗೂ ಕೂಡ, ಮಂಗಳೂರಿನ ಎಲ್ಲ ಬಂಧುಗಳಿಗೂ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿರುವಂಥ ಪತ್ರಕರ್ತರ ಮಿತ್ರರು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರಿಗೆ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ನಾನು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಆತ್ಮೀಯ ಮಿತ್ರರೇ, ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಯಾರ್ಯಾರ ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೋ, ಯಾರ್ಯಾರ ಹಾರೈಕೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಹಿಂದೆ ಇದೆಯೋ ಆ ಎಲ್ರಿಗೂ ನಾನು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರ್ತಾ ನನ್ನ ಸ್ವಾಗತ ಭಾಷಣವನ್ನು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಭಾರತ್ ಮಾತೆ, ವಂದೇ ಮಾತರಂ.
ಧನ್ಯವಾದಗಳು ನಿತ್ಯನಾದ ಯೋಗಾಂಶಿ ಅವರೇ. ಮುಂದಕ್ಕೆ ದೀಪ ಪ್ರಜ್ವಲನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಎಲ್ಲ ಅತಿಥಿಗಳಿಂದ ದೀಪ ಪ್ರಜ್ವಲನಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ಮಾರ್ಗದರ್ಶಕರಾದಂತಹ ನರೇಶನಯ್ಯ ಅವರು ಕೂಡ ಜೊತೆ ಸೇರ್ಕೊಳ್ಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಕರ್ನಾಟಕದಾದ್ಯಂತ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಲಾಂಚ್ ಆಗಿ ಇವತ್ತಿನವರೆಗೆ ಆದಂತಹ ಎಲ್ಲ ಇನ್ಕ್ಲೂಡಿಂಗ್ ಕಾರ್ಗಿಲ್ ವಿಜಯೋತ್ಸವದ ವರದಿಯನ್ನು ತಮ್ಮ ಮುಂದೆ ಇಡಬೇಕು ಅಂತ ಡಿಜಿಟಲ್ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರನ ರಾಜ್ಯ ಸಂಚಾಲಕರಾದಂತಹ ಸುಮುಖ್ ಭಟಗೇರಿ ಅವರ ಹತ್ರ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೇನೆ. ಸುಮಾರು 8 ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಜಿಲ್ಲಾ ಕೇಂದ್ರಗಳಲ್ಲಿ, ಬೆಂಗಳೂರು, ಮೈಸೂರು, ರಾಯಚೂರು ಈ ರೀತಿಯ ದೊಡ್ಡ ಜಿಲ್ಲಾ ಕೇಂದ್ರಗಳಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಪಬ್ಲಿಕ್ ಫಂಕ್ಷನ್ಗಳನ್ನು ಸುಮಾರು 8 ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು, ಕಾರ್ಗಿಲ್ ಯುದ್ಧದ ಕುರಿತಂತೆ 8 ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಮಾಡಿದ್ವಿ. ಕಾರ್ಗಿಲ್ ವಿಜಯ ದಿವಸ್ ಆದ ನಂತರ ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಬಂದಿದ್ದು ಈ ವರ್ಷದ ಜನವರಿಯಲ್ಲಿ ಸುಭಾಷ್ ಚಂದ್ರ ಬೋಸ್ರನ್ನು ಸಮಾಜಕ್ಕೆ ಪರಿಚಯ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು. ಯಾರು ಇಂಡಿಯನ್ ಆರ್ಮಿಯ ಒಂದು ಒರಿಜಿನ್ ಅಂತ ಕರಿತೀವಿ, ಇಂಡಿಯನ್ ಆರ್ಮಿ ಅನ್ನೋದು ಇವತ್ತೇನು ಫಾರ್ಮ್ ಆಗಿದೆ ಅದರ ಒಂದು ಭಾಗದ ಒರಿಜಿನ್, ಅದನ್ನು ಹುಟ್ಟಾಕದವರು ಅಂತ ಕರಿತೀವಿ, ಆ ಸುಭಾಷ್ ಚಂದ್ರ ಬೋಸರ ಪರಿಚಯವನ್ನು ಸಮಾಜಕ್ಕೆ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ಸುಭಾಷರ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಆಜಾದ್ ಹಿಂದ್ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಎಕ್ಸಿಬಿಷನ್ನನ್ನು ನಾವು ತಯಾರು ಮಾಡಿದ್ವಿ. ಸುಮಾರು 16 ಪೋಸ್ಟರ್ಗಳಿದ್ದಂಥ ಈ ಎಕ್ಸಿಬಿಷನ್ನಿನ 1,000 ಪ್ರತಿಗಳನ್ನು ಪ್ರಿಂಟ್ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಅದನ್ನು ಶಾಲೆಯಿಂದ ಶಾಲೆಗೆ, ಕಾಲೇಜಿನಿಂದ ಕಾಲೇಜಿಗೆ ತೊಗೊಂಡು ಹೋದರು. ನನಗನ್ಸುತ್ತೆ 2,000-2,500 ಜಾಗಗಳಲ್ಲಾದರೂ, ಕಡಿಮೆ ಆದರೂ 2,000-2,500 ಜಾಗಗಳಲ್ಲಿ ಅದರ ಪ್ರದರ್ಶನ ಆಗಿ ಇವತ್ತಿಗೂ ಆ ಪ್ರದರ್ಶನ ಬೇರೆ ಬೇರೆ ಶಾಲಾ ಕಾಲೇಜುಗಳಲ್ಲಿ, ಪಾರ್ಕ್ಗಳಲ್ಲಿ ಯಾವಾಗ ಯಾವಾಗ ಸಮಯ ಸಿಗುತ್ತೆ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಆ ಪ್ರದರ್ಶನವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಸುಭಾಷ್ ಚಂದ್ರ ಬೋಸರನ್ನು ಸಮಾಜಕ್ಕೆ ಪರಿಚಯ ಮಾಡೋ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದ್ರ ಮುಂದೆ ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಬಂದಿದ್ದು ಈ ವರ್ಷದ ಮತ್ತೆ ಕಾರ್ಗಿಲ್ ವಿಜಯ ದಿವಸ್. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಕಾರ್ಗಿಲ್ ವಿಜಯ ದಿವಸ್ ಮಾಡುವಾಗ ಹಳೆಯ ಸೈನಿಕರನ್ನು ಸ್ಮರಣೆ ಮಾಡ್ಕೋತೀವಿ, ಯಾರು ಮಾಜಿ ಸೈನಿಕರಿದ್ದಾರೆ ಅವ್ರಿಗೆ ಕರೆದು ಒಂದು ಸನ್ಮಾನವನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ. ಈ ಸರ್ತಿ ಒಂದು ಅದಕ್ಕೆ ಆ್ಯಡ್ ಮಾಡೋಣ ಅಂಥೇಳಿ ಹಳೆಯ ಸೈನಿಕರನ್ನು ನೆನಪು ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದ್ರ ಜೊತೆಗೆ ಹೊಸ ಸೈನಿಕರ ಸೃಷ್ಟಿಯಾಗಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ಹೌ ಟು ಜಾಯಿನ್, ವೈ ಟು ಜಾಯಿನ್ ಆರ್ಮಿ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ವರ್ಕ್ಶಾಪನ್ನು ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಡಿಸೈನ್ ಮಾಡಿತು. ಈ ವರ್ಕ್ಶಾಪ್ August 1st ಶುರುವಾಗಿದೆ. ಕಾರ್ಗಿಲ್ ವಿಜಯ ದಿವಸ್ ಆದಮೇಲೆ August 1st ಶುರುವಾಗಿ ಕಳೆದ 10 ದಿವಸಗಳಲ್ಲಿ 16 ಕಡೆ ನಾವು ವರ್ಕ್ಶಾಪ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಪ್ರತಿಯೊಂದು ವರ್ಕ್ಶಾಪ್ನಲ್ಲೂ ಕಡಿಮೆ ಅಂದರೆ 100-110 ಸಂಖ್ಯೆ, ಮತ್ತು ಇದು ಓಪನ್ ವರ್ಕ್ಶಾಪ್ ಅಲ್ಲ. ಯಾರು ಕಾಲೇಜ್ನಿಂದ ಕಾಲೇಜಿಗೆ ಹೋಗಿ ಯಾರು ಆಸಕ್ತ ಹುಡುಗರಿದ್ದೀರಿ ಆರ್ಮಿ ಜಾಯ್ನ್ ಆಗಲಿಕ್ಕೆ, ನೇವಿ ಜಾಯ್ನ್ ಆಗಲಿಕ್ಕೆ, ಫೋರ್ಸಸ್ ಜಾಯ್ನ್ ಆಗಲಿಕ್ಕೆ, ಆ ರೀತಿಯ ಆಸಕ್ತ ಹುಡುಗರನ್ನು ಮಾತ್ರ ಕರ್ಕೊಂಬಂದು ಅವರಿಗೊಂದು ವರ್ಕ್ಶಾಪ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ನಾನು ಇಡೀ ವರ್ಕ್ಶಾಪ್ನಲ್ಲಿ ತಿರುಗಾಡಿದ ಪ್ರಕಾರ ಕಡಿಮೆ ಅಂದರೆ ನಾವು ಹಾಕಿರೋ ಎಫರ್ಟ್ನಿಂದ ಒಂದು 50 ಜನ ಆದರೂ ಇನ್ನೊಂದು 1-2 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಅವರು ಡಿಗ್ರಿ PUC ಮುಗಿಸಿ ಹತ್ತತ್ರ ಒಂದು 50 ಜನ ಆದರೂ ಆರ್ಮಿಗೆ ಆಫೀಸರ್ಗಳಾಗಿ ಜಾಯ್ನ್ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಸಿದ್ಧರಾಗಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ ಬೇಕಾಗುವಂಥ ಅಷ್ಟು ಸಪೋರ್ಟನ್ನು ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದೀವಿ. ಒಂದು ಇಮೇಲ್ ಐಡಿಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದೀವಿ, jointhforces.yb@gmail.com ಅಂತ. ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಯಾರು ಆರ್ಮಿ ಜಾಯ್ನ್ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಅವ್ರಿಗೆ ಯಾವುದೇ ಸಂಶಯ ಇದ್ದರೆ, ಅವ್ರಿಗೆ ಯಾವುದೇ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ನ ಕುರಿತಾಗಿ ಸಂಶಯ ಇದ್ದರೆ ನಮಗೊಂದು ಇಮೇಲ್ ಕಳಿಸಿದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ವಿತ್ ಆಲ್ ಡೀಟೇಲ್ಸ್ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ರೆಸ್ಪಾಂಡ್ ಮಾಡುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಇದರ ಜೊತೆಗೆ ಕಾರ್ಗಿಲ್ ವಿಜಯ್ ದಿವಸ್ ಈ ಸರ್ತಿ ಸುಮಾರು 33 ಬೇರೆ ಬೇರೆ ತಾಲೂಕು ಮತ್ತು ಜಿಲ್ಲಾ ಕೇಂದ್ರಗಳಲ್ಲಿ ಪಬ್ಲಿಕ್ ಫಂಕ್ಷನ್ ಆಗಿದೆ. ಕಾರ್ಗಿಲ್ ವಿಜಯ ದಿವಸ್ ಮತ್ತು ಹೀಗೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಘಟನೆಗಳನ್ನು ನೆನಪು ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದ್ರ ಜೊತೆಗೆ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಎಲ್ಲಿ ಸೈನಿಕರು ಹುತಾತ್ಮರಾಗ್ತಾರೆ, ದೇಶದಲ್ಲಿ ಹುತಾತ್ಮರಾದ ಸೈನಿಕರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದವರು ಯಾರಿರ್ತಾರೆ
ಅವರ ಮನೆಗಳಿಗೆ ಭೇಟಿ ಕೊಡುವಂಥದ್ದು. ಈಗ ಮೊನ್ನೆ ಅಷ್ಟೇ, ಈಗ ಒಂದು ತಿಂಗಳ ಹಿಂದೆ ಮಣಿಪುರದಲ್ಲಿ ಈ ನಕ್ಸಲ್ ಅಟ್ಯಾಕ್ ಆಗಿ ತೀರ್ಕೊಂಡಾಗ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಬೆಳಗಾವಿಯ ಒಬ್ಬ ಯೋಧ ತೀರ್ಕೊಂಡ್ರು. ಬೆಳಗಾವಿಯ ಯೋಧ ತೀರ್ಕೊಂಡಾಗ ಅವರ ಶವ ಮನೆಗೆ ಬರೋ ಹೊತ್ತಿಗೆ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕರ್ತರಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿ ಬೇಕಾದ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆಗಳಿಗೆ ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟರು. ಮತ್ತು ಅವ್ರ ಸ್ಮರಣೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿ ಸುಮಾರು ಸಂಕೋನಟ್ಟಿ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಸಣ್ಣ ಗ್ರಾಮ, ತುಂಬ ದೊಡ್ಡ ಊರೇನಲ್ಲ, ಸಂಕೋನಟ್ಟಿ ಅನ್ನೋ ಒಂದು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 5-6 ಸಾವಿರ ಜನ ಇಡೀ ಗ್ರೌಂಡ್ನಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಜಾಗ ಇರಲಿಲ್ಲ, ಅಷ್ಟು ಜನ ಸೇರಿದ್ರು. ಆ ಸೈನಿಕ ಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡ್ವಿ. ಅದೇ ಪಕ್ಕದ ಮುಧೋಳದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಸೈನಿಕ ತೀರ್ಕೊಂಡಿದ್ದ, ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಅವ್ರಿಗೆ ಬೇಕಾದ ಸಹಕಾರವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಹೀಗೆ ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಸೈನ್ಯ ಮತ್ತು ಸೈನಿಕರ ಕುರಿತಾದಂಥ ಯಾವುದೇ ಕೆಲಸ ಇದ್ರೂ ಅದನ್ನು ನಾವು ತುಂಬ ಮುಂಚಾಳಿಯಲ್ಲಿ ನಿಂತು ತಗೊಂಡು ಅದನ್ನು ಒಂದು ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠ ಕೆಲಸ ಅನ್ನೋಗಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇದು ಕಳೆದ 1-1.5 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಮಹಾರಕ್ಷಕ್ ಅನ್ನುವಂಥ ವಿಭಾಗದ ಕೆಳಗೆ ಸೈನ್ಯದ ಕುರಿತಾಗಿ ಮಾಡಿರೋ ಕೆಲಸವನ್ನು ನಾನು ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಇಷ್ಟೊತ್ತು ಪ್ರಸ್ತುತಪಡಿಸಿದ್ದೀನಿ. ಇದರ ಜೊತೆಗೆ ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲೇ ಇದೆ, ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಕಾರ್ಗಿಲ್ ರಥ ಅಂತ, ಈ ವರ್ಷದ ಕಾರ್ಗಿಲ್ ವಿಜಯ ದಿವಸಕ್ಕೆ ಕಾರ್ಗಿಲ್ ರಥಯಾತ್ರೆ, ಒಂದು ರಥ, ಒಂದು ಜೀಪಿಗೆ ಅದಕ್ಕೆ ರಥದ ಶೇಪ್ ಕೊಟ್ಟು ಇಡೀ ಮಂಗಳೂರು ಮತ್ತು ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಗಳಲ್ಲಿ ತಿರುಗಾಡಿದೆ. ಈ ರಥ ಸುಮಾರು 14-15 ಊರುಗಳಿಗೆ ಹೋಗಿ ಸುಮಾರು 300-350 ಕಿಲೋಮೀಟರ್ನಷ್ಟು ಸಂಚರಿಸಿ ಬಂದಿದೆ. ಮತ್ತು ಈ ರಥ ಈ ವರ್ಷ ಪೂರ್ತಿ, ಆಸ್ ಆಫ್ ನೌ ನನಗೆ ಗೊತ್ತಿರೋಂಗೆ, ಈ ವರ್ಷ ಪೂರ್ತಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಜಾಗಗಳಿಗೆ ಕಾರ್ಗಿಲ್ನ ಸೈನಿಕರನ್ನು ಮತ್ತು ಅದರ ಜೊತೆಗೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಸೈನಿಕರನ್ನು ಪರಿಚಯ ಮಾಡಿಕೊಡೋ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡುತ್ತೆ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಈ ವರ್ಷ ಒಂದು ವಿಶೇಷವಾದ ಘಟನೆಗೆ 50 ವರ್ಷ ಆಗುತ್ತೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುಂದಿನಲ್ಲಿ. ಮಹಾರಕ್ಷಕ್ನ ಮುಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅವರೇ ಅದನ್ನು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡೋರಿದ್ದಾರೆ. ಇದಿಷ್ಟು ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ 1-1.5 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಮಾಡಿರುವಂಥ ಕೆಲಸ ಸೈನಿಕರ ಕುರಿತಾಗಿ. ಇನ್ನು ಮುಂದೆಯೂ ಸಹ ಸೈನ್ಯ ಮತ್ತು ಸೈನಿಕರಿಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಕೊಡುವಂಥ ಎಲ್ಲ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಅತ್ಯಂತ ಶ್ರೇಷ್ಠವಾದ ಕೆಲಸ ಅಂತ ಭಾವಿಸಿ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಮಾಡ್ತಾರೆ ಅನ್ನೋಂಥ ಅಶ್ಯೂರೆನ್ಸನ್ನು ನಾನು ನಿಮಗೆ ಕೊಟ್ಟು ಈ ವರದಿಯನ್ನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಧನ್ಯವಾದ. ಜೈ ಹಿಂದ್. ಧನ್ಯವಾದಗಳು ಸುಮುಖ್ ಪಟಗೇರಿ ಅವರೇ. ಮುಂದೆ ಇತ್ತೀಚೆಗಷ್ಟೇ ಮಂಗಳೂರು ಮಡಗಾಂವ್ ಇಂಟರ್ಸಿಟಿ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ಅವಘಡವನ್ನು ತಪ್ಪಿಸಿದಂತಹ ಫ್ರ್ಯಾಂಕಿ ಫೆರ್ನಾಂಡಿಸ್ ಇವರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಕಡೆಯಿಂದ. ದಯವಿಟ್ಟು ಫ್ರ್ಯಾಂಕಿ ಫೆರ್ನಾಂಡಿಸ್ ಅವ್ರನ್ನ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಕರ್ಕೊಂಡು ಬರಬೇಕು ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಶ್ರೀ ಫ್ರ್ಯಾಂಕಿ ಫೆರ್ನಾಂಡಿಸ್ ಅವರಿಗೆ ತಮ್ಮ ಸಾಧನೆಯ ಸಂಕೇತವಾಗಿ ಅರ್ಪಿಸುವಂತಹ ಅಭಿನಂದನಾ ಪತ್ರ. ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ಮಂಗಳೂರಿನ ಪಚ್ಚನಾಡಿ ನಿವಾಸಿಯಾದ ದಿವಂಗತ ಲಾರೆನ್ಸ್ ಫೆರ್ನಾಂಡಿಸ್ ಅವರ ಪುತ್ರ ಫ್ರ್ಯಾಂಕಿ ಫೆರ್ನಾಂಡಿಸರಾಗಿರುವ ತಾವು ಸಮಯ ಪ್ರಜ್ಞೆ ಹಾಗೂ ಬುದ್ಧಿವಂತಿಕೆಯಿಂದ ನೂರಾರು ಜನರ ಜೀವ ಉಳಿಸಿದ ಘಟನೆ 25-7-2015 ಶನಿವಾರ ಬೆಳಗ್ಗೆ ನಡೆದಿದೆ. ತಾವು ಪಚ್ಚನಾಡಿ ಬಳಿ ಮೇವು ತರಲು ಹೋಗಿದ್ದಾಗ ರೈಲು ಹಳಿ ಹಾನಿಗಿಡಾದನ್ನು ಗಮನಿಸಿದ್ದೀರಿ. 1000ಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಪ್ರಯಾಣಿಕರಿದ್ದ ಮಂಗಳೂರು ಮಡಗಾಂವ್ ಇಂಟರ್ಸಿಟಿ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ರೈಲು ಬರುತ್ತಿದ್ದನ್ನು ಗಮನಿಸಿ ಆಗಬಹುದಾಗಿದ್ದ ಅನಾಹುತವನ್ನು ಮನಗೊಂಡು ತಕ್ಷಣ ಪಕ್ಕದಲ್ಲಿದ್ದ ಕೆಂಪುರಥ ಹೂವನ್ನು ಹಿಡಿದು ಅಪಾಯದ ಸೂಚನೆ ನೀಡಿ ರೈಲನ್ನು ನಿಲ್ಲಿಸುವಲ್ಲಿ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿದ್ದೀರಿ. ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ರೈತರಾದ 45 ವರ್ಷದ ತಾವು ಆಗಬಹುದಾದ ಅನಾಹುತವನ್ನು ತಮ್ಮ ಸಮಯ ಪ್ರಜ್ಞೆ ಬುದ್ಧಿವಂತಿಕೆ ಹಾಗೂ ಚಾಕಚಕ್ಯೆಯಿಂದ ತಡೆದು ನೂರಾರು ಜನರನ್ನು ಪ್ರಾಣಾಯಾಮದಿಂದ ರಕ್ಷಿಸಿದಂಥ ತಮ್ಮನ್ನು ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ತುಂಬು ಹೃದಯದಿಂದ ಅಭಿನಂದಿಸುತ್ತಿದೆ. ಧನ್ಯವಾದ. ಇವತ್ತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅತಿಥಿಗಳಂತಹ ನಳಿನ್ ಕುಮಾರ್ ಕಟೀಲ್ ಅವರು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಉದ್ದೇಶ ಮಾತಾಡಬೇಕು ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾರೆ. ತಾಯಿ ಭಾರತಾಂಬೆಯ ಪಾದ ಪದ್ಮಗಳಿಗೆ ಪ್ರಣಾಮಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ನಡೀತಕ್ಕಂಥ ಈ ರಾಷ್ಟ್ರದ ನಿಜವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಾಯಕ ಪರಮವೀರ ಚಕ್ರ ಪ್ರಶಸ್ತಿಯನ್ನು ಪಡೆದಿರತಕ್ಕಂಥ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅವರೇ, ಯುವ ಜನರಲ್ಲಿ ರಾಷ್ಟ್ರಭಕ್ತಿಯ ಉದ್ದೀಪನ ಮಾಡ್ತಾ ರಾಷ್ಟ್ರ ಜಾಗೃತಿಯ ಕಾರ್ಯದ ಜೊತೆಗೆ ತಾಯಿ ಭಾರತಾಂಬೆಯ ಚಿಂತನೆಯನ್ನು ಯುವ ಜನರಲ್ಲಿ ಹಬ್ಬಿಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂಥ ಮಿತ್ರರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಚಕ್ರವರ್ತಿ ಸೂಲಿ ಬೆಲೆಯವರೇ, ಸೇರಿರತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ರಾಷ್ಟ್ರಭಕ್ತ ಬಂಧುಗಳೇ, ಮಾಧ್ಯಮದ ಮಿತ್ರರೇ, ಚಾಣಕ್ಯ ಬಹಳ ಸುಂದರವಾಗಿ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾನೆ. ಭೂತಕಾಲದ ಕತ್ತಲಿನಲ್ಲಿ ಬೆಳಕಿನಲ್ಲಿ ಕತ್ತಲು ಹುಡುಕುವುದಕ್ಕಿಂತ ಭವಿಷ್ಯತ್ ಕಾಲದ ಕತ್ತಲನ್ನು ಬೆಳಕು ಮಾಡುವ ಜನ ಬೇಕು ಅಂತ
ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಭವಿಷ್ಯತ್ ಕಾಲದ ಕತ್ತಲನ್ನು ಹೊರಳದೋಡಿಸಿ ಬೆಳಕನ್ನು ಮೂಡಿಸುವ ಕಾಯಕವನ್ನು ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅವರನ್ನು ಮಂಗಳೂರಿಗೆ ತರಿಸುವುದರ ಮುಖಾಂತರವಾಗಿ ಹತ್ತಾರು ರಾಷ್ಟ್ರಭಕ್ತರಲ್ಲಿ ತಾನು ಸೇನೆಗೆ ಸೇರಬೇಕನ್ನತಕ್ಕಂಥ ಮಹದಾಂಕ್ಷೆಯನ್ನು ಬಿಡಿಸಿ ಹೇಳುವಂಥ ಕಾಯಕವನ್ನು ಮಾಡಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ಎಲ್ಲ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ, ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಈ ರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಎರಡು ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಒಬ್ಬ ಶಿಕ್ಷಕ, ಇನ್ನೊಬ್ಬ ಸೈನಿಕ. ಶಿಕ್ಷಕ ರಾಷ್ಟ್ರವನ್ನು ಬೆಳೆಸ್ತಾನೆ, ಸೈನಿಕ ದೇಶವನ್ನು ಉಳಿಸ್ತಾನೆ. ಹಾಗಾಗಿ ಆ ಇಬ್ಬರು ಈ ದೇಶದ ಕಣ್ಣುಗಳು, ಈ ದೇಶದ ಕಣ್ಣುಗಳು. ಅಂತಹ ಕಣ್ಣುಗಳನ್ನು ಗುರುತಿಸುವುದರ ಮುಖೇನ ಮುಂದಿನ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಈ ರಾಷ್ಟ್ರ ಕಟ್ಟುವ ಕಾಯಕವನ್ನು ಮಾಡುವ ಪ್ರೇರಣೆಯನ್ನು ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸ ಇದು ನಿಜವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಭಗವಂತನ ಕಾರ್ಯ. ಅದನ್ನೇ ವಿವೇಕಾನಂದರು ಹೇಳಿದರು, 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳನ್ನು ಅಟ್ಟಕ್ಕಾಕಿ ಒಂದು ಭಾರತಾಂಬೆಯನ್ನು ಅರ್ಚನೆ ಮಾಡಿ, ಒಂದು ಭಾರತಾಂಬೆಯನ್ನು ಅರ್ಚನೆ ಮಾಡಿ. ಆ ಭಾರತಾಂಬೆಯ ಅರ್ಚನೆಯ ಕಾರ್ಯ ಇವತ್ತು ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಮುಖಾಂತರ ಮಂಗಳೂರಲ್ಲಿ ನಡೆದಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಅವರನ್ನು ಮಂಗಳೂರಿಗೆ ತೊರೆಯುವುದರ ಮುಖಾಂತರವಾಗಿ ಎಲ್ಲರ ಹೃದಯದಲ್ಲೂ ರಾಷ್ಟ್ರಭಕ್ತಿಯ ಉದ್ದೀಪನದ ಕಾರ್ಯದ ಜೊತೆಗೆ ಈ ರಾಷ್ಟ್ರಕ್ಕಾಗಿ ಪನವಾಗಿ ಜೀವನವನ್ನು ಅರ್ಪಣೆ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಸೈನಿಕರಿಗೆ ಇವತ್ತು ಮಂಗಳೂರಿನ ಮುಖಾಂತರ ನಾವು ಅರ್ಪಣೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತೇವೆ. ನಾವು ಮರೆಯುವ ಜನ, ಮರೆಯುವ ಜನ. ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೋರಾಟ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಾವರ್ಕರನ್ನು ಮರ್ತೆವು, ಆಜಾದನ್ನು ಮರ್ತೆವು, ದೀಂಗ್ರಾನನ್ನು ಮರ್ತೆವು. ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯದ ನಂತರ ಅವರ ಒಳಗೆ ರಾಜಕೀಯವನ್ನು ನುಸುಳಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥ ಜನ ನಾವು. ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕಾರ್ಯ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಮರೆಯುವನ್ನು ಬಿಡೋಣ. ಈ ರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೋಸ್ಕರ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯದ ನಂತರಗಳ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಈ ರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೋಸ್ಕರ ಬದುಕಿ ಈ ರಾಷ್ಟ್ರವನ್ನು ಉಳಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಸೈನಿಕರಿಗೆ ಗೌರವ ತರುವಂಥ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡುವಂಥ ಕಾರ್ಯವನ್ನು ಇವತ್ತು ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಮಾಡಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ರಾಜ್ಯದಿಂದ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ಬಂಧುಗಳಿಗೂ ನಾನು ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಹಾಗಾಗಿ ರಾಜ್ಯಕ್ಕೊಂದು ಸಂದೇಶವನ್ನು ಇಲ್ಲಿಂದ ಹೋಗಿದೆ, ರಾಜ್ಯಕ್ಕೊಂದು ಸಂದೇಶ ಹೋಗಿದೆ. ಮಂಗಳೂರು ಬಹಳ ಕರ್ನಾಟಕ ಬಹಳ ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸೈನ್ಯಕ್ಕೆ ಕೊಡುಗೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿರತಕ್ಕಂಥ ರಾಜ್ಯ. ಜನರಲ್ ಕಾರ್ಯಪ್ಪರಂಥ ಶ್ರೇಷ್ಠರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸೈನ್ಯದ ಮುಖಾಂತರ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಸೈನ್ಯಕ್ಕೆ ಕೀರ್ತಿ ತಂದವರನ್ನು ಕೊಟ್ಟಿರತಕ್ಕಂಥ ನೆಲ ಇವತ್ತು ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲೂ ಬಹಳಷ್ಟು ಜನ ಸೇನಾನಿಗಳಿದ್ದಾರೆ. 16 ವರ್ಷಗಳ ಕಾಲ ರಾಷ್ಟ್ರಮಾತೆಯ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡಿ ವೃತ್ತಿಯಿಂದ ನಿವೃತ್ತಿಯಾಗಿ ಬಂದವರಿದ್ದಾರೆ. ರಾಷ್ಟ್ರದ ಚಿಂತನೆ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಬದುಕ್ತಾರೆ. ಸಮಾಜಕ್ಕೆ, ಮುಂದಿನ ಯುವಜನತೆಗೆ ಅವರ ಕೊಡುಗೆಯೂ ಸಿಗಲಿ. ಇಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲರಿಗೂ ಪ್ರೇರಣೆ ಕೊಡುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ 16 ಜನರಿಗೆ ಸೇನೆಯನ್ನು ಸೇರುವ ಇಚ್ಛೆಯನ್ನು ಅವರ ಮುಖಾಂತರ ಆಗಲಿ. ಅದರ ಮುಖಾಂತರ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಅವರ ಮನದಾಳದ ಮಾತಿನ ಮುಖಾಂತರ ತನ್ನ ಸೇನೆಯ ಚಿಂತನೆಯನ್ನು ನಮ್ಮ ಮುಂದಿಟ್ತಾ 16 ಯುವಕರಿಗೆ ಪ್ರೇರಣೆಯನ್ನು ಕೊಡುವಂಥ ಇದು ಕಾರ್ಯ ಅದ್ಭುತ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಅವರಿಗೆ ನಾನು ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಶುಭವನ್ನು ಹಾರೈಸ್ತಾ ರಾಷ್ಟ್ರ ಮಾತೆಯ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳು ಮಿಳಿತ ಆಗಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಶುಭವನ್ನು ಹಾರೈಸ್ತೇನೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು ನಳಿನ್ ಕುಮಾರ್ ಕಟೀಲ್ಜಿ. ಮುಂದಕ್ಕೆ 1965 ಯುದ್ಧದ ಸುವರ್ಣ ಮಹೋತ್ಸವ ವರ್ಷ, ಇದರ ಲೋಗೋವನ್ನು ಲೋಕಾರ್ಪಣೆ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಎಲ್ಲ ಅತಿಥಿಗಳ ಹತ್ರ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಬೇರೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಿಮಿತ್ತ ತೆರಳುತ್ತಿರುವಂತಹ ನಳಿನ್ ಕುಮಾರ್ ಕಟೀಲ್ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಮುಂದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ಮಾರ್ಗದರ್ಶಕರು, ಪ್ರಖರ ವಾಗ್ಮಿಗಳು, ಚಿಂತಕರು, ಲೇಖಕರು ಆದಂತಹ ಚಕ್ರವರ್ತಿ ಸೂಲಿಬೆಲೆಯವರು ಮಾತಾಡಬೇಕು ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಬೋಲೋ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ. ಜನನೀಂ ಶಾರದಾಂ ದೇವೀಂ ರಾಮಕೃಷ್ಣಂ ಜಗದ್ಗುರುಂ ಪಾದಪದ್ಮೇ ತಯೋರ್ ಶ್ರತ್ವಾ ಪ್ರಣಮಾಮಿ ಮುಹುರ್ಮುಹುಃ. ರತ್ನಾಕರ ಧೌತ ಪದಾಂ ಹಿಮಾಲಯ ಕಿರೀಟಿನೀಂ ಬ್ರಹ್ಮ ರಾಜರ್ಷಿ ರತ್ನಾಢ್ಯಾಂ ವಂದೇ ಭಾರತ ಮಾತರಂ. ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವ ಆದರಣೀಯ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅವರೇ ಹಾಗೂ ಆಗಮಿಸಿರುವ ನನ್ನೆಲ್ಲ ನೆಚ್ಚಿನ
युवा ब्रिगेडन सहोदरे इवतु कार्यक्रम नोडलिके अंत बंदिरुवंत एल्ल नन्न नेच्चिन मित्ररे अत्यंत प्रीतिपूर्वकवाद नमस्कारगळु प्रति बारी जन हेळ्तिद्रु ಮಾತನಾಡಲಿಕ್ಕೆ ಚಕ್ರವರ್ತಿಯವ್ರಿಗೆ ಬಿಟ್ಬಿಡ್ತೀವಿ ನಾವೇನು ಮಾತಾಡಲ್ಲ ಅಂತ ಸ್ವಲ್ಪ ಉಲ್ಟ ಇವತ್ತು ನಾನು ಅದೇ ಮಾತನ್ನು ಹೇಳಬೇಕು ಮಾತಾಡೋದನ್ನೆಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ಬಿಡ್ತೀನಿ ನಾನೇನೂ ಮಾತಾಡಲಿಕ್ಕಿಲ್ಲ ಅಂತ ಮಾತಾಡೋದು ತುಂಬ ಕಡಿಮೆ ಇದೆ ಯಾಕೆ ಕಡಿಮೆ ಇದೆ ಅಂತಂದರೆ ಇವತ್ತು ಮಾತನಾಡಬೇಕಾದ ಹೀರೋ ಬೇರೆ ಆ ಹೀರೋ ನಿಜವಾದ ಹೀರೋ ಅಂತ ಇತ್ತೀಚೆಗೆ ನಾವೊಂದು ಒಂದು ಒಂದು ಕೆಲಸ ಶುರು ಮಾಡಿದ್ವಿ ಸೈನಿಕರ ಮನಸ್ಸನ್ನು ಸೈನಿಕರ ಹೃದಯವನ್ನು ಹೃದಯಕ್ಕೆ ತಂಪೆರೆಯೋ ಪ್ರಯತ್ನ ಅಂತ ಆ ತಂಪೆರೆಯೋ ಪ್ರಯತ್ನಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವು ಸಮಾಜವನ್ನು ಕೇಳ್ಕೊಂಡ್ವಿ ಶೂಟ್ ಯುವರ್ ಎಮೋಷನ್ಸ್ ಅಂತ ಶೂಟ್ ಯುವರ್ ಎಮೋಷನ್ಸ್ ಅಂತ ನಾವೇನು ಕೇಳ್ಕೊಂಡ್ವಿ ಅವರಿಗೆ ಅಂದರೆ ಸೈನಿಕರು ತಮ್ಮ ಭಾವನೆಗಳನ್ನು ಕೊಂದುಕೊಂಡು ಶತ್ರುವಿನೊಂದಿಗೆ ಯುದ್ಧ ಮಾಡ್ತಾರೆ ತಮ್ಮ ಭಾವನೆಗಳಿಗೆ ಶೂಟ್ ಮಾಡಿ ತಾವು ಶತ್ರುವನ್ನು ಶೂಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ ನಾವು ಕೊನೆ ಪಕ್ಷ ಸೈನಿಕರ ಕುರಿತಂಥ ನಮ್ಮ ಭಾವನೆಗಳನ್ನು ವಿಡಿಯೋ ಶೂಟ್ ಆದರೂ ಮಾಡೋಣ ಅಂತ ನಾವು ಕೇಳ್ಕೊಂಡ್ವಿ ಅವರಿಗೆ ವಿಡಿಯೋ ಶೂಟ್ ಮಾಡೋದು ಹೇಗೆ ಅಂತಂದರೆ ಕೈಯಲ್ಲಿ ಮೊಬೈಲ್ ತೊಗೊಳ್ಳಿ ಮೊಬೈಲ್ ತೊಗೊಂಡು ನಿಮ್ಮ ಎದುರಿಗೆ ನೀವೇ ಇಟ್ಕೊಂಡು ಸೈನಿಕರ ಕುರಿತಂತೆ ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಏನು ಹೇಳಬೇಕು ಅನಿಸುತ್ತೋ ಹೇಳಿಬಿಡಿ ಅಂತ 3 ವರ್ಷದ ಮಗುವಿನಿಂದ ಹಿಡಿದು 80 ವರ್ಷದ ವೃದ್ಧೆಯವರೆಗೆ ಅನೇಕರು ವಿಡಿಯೋ ಕಳಿಸ್ಕೊಟ್ರು ನಂಗೆ ಭಾಳ ಆಶ್ಚರ್ಯ ಅನಿಸಿದ್ದು ಯಾವಾಗ ಅಂತಂದರೆ ಈ ನಾಡಿನ ಪ್ರಖ್ಯಾತ ಕಲಾವಿದರು ಮತ್ತು ಸಿನಿಮಾ ಸ್ಟಾರ್ ಆಗಿರುವಂಥ ಉಪೇಂದ್ರ ಒಂದು ವಿಡಿಯೋ ಕಳಿಸ್ಕೊಟ್ಟು ಆ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳಿದರು ನಾವೆಲ್ಲ ರೀಲ್ ಸ್ಟಾರ್ಗಳಷ್ಟೇ ರಿಯಲ್ ಸ್ಟಾರ್ಗಳು ರಿಯಲ್ ಹೀರೋಗಳು ನೀವು ಮಾತ್ರ ಅಂತ ಈ ದೇಶದ ಸೈನಿಕರಿಗೆ ಕೊಟ್ಟ ಸಂದೇಶ ಆಯ್ತಲ್ಲ ಇಟ್ ವಾಸ್ ವಂಡರ್ಫುಲ್ ಎಷ್ಟು ಜನರ ಈ ಥರದ ಸಂದೇಶಗಳು ನಮಗೆ ಪ್ರತಿದಿನ ಬರ್ತೀವಿ ಅಂತಂದರೆ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಕೇಳ್ಕೊಂಡ್ವಿ ಈ ಸಂದೇಶದಲ್ಲಿ ಬೆಸ್ಟ್ ಆಗಿರುವಂಥ ಒಂದು 50 ಸಂದೇಶಗಳನ್ನು ಒಂದು DVD ಮಾಡಿ ನಾವು ಸೈನಿಕರ ಕ್ಯಾಂಪ್ಗಳಿಗೆ ಹೋದಾಗ ಅಕ್ಟೋಬರ್ ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಹೋಗ್ತೀವಿ ನಾವು ಅಕ್ಟೋಬರ್ 1 ರಿಂದ 17 ಯುವಾ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ 100-110 ಕಾರ್ಯಕರ್ತರು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿರಲ್ಲ ನಾವೆಲ್ಲರೂ ಗಡಿ ತುದಿಯಲ್ಲಿ ನಿಂತಿರ್ತೀವಿ ಅಂತ ನಾವು ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗಿ ಆ ಸೈನಿಕರಿಗೆ ಅದನ್ನು ಪ್ರೆಸೆಂಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ನನ್ನ ಮಿತ್ರ ಇಲ್ಲೇ ಇದ್ದಾನೆ ಅವನ ನಂಬರೇ ಇತ್ತು ವಾಟ್ಸಪ್ ಎಲ್ರಿಗೂ ಕಳಿಸ್ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಆ ಹುಡುಗನಿಗೆ ಒಂದಿನ 3:30 ಗಂಟೆಗೆ ಒಂದು ಕಾಲ್ ಬಂತು 3:30 ಗಂಟೆಗೆ ಯಾರು ಕಾಲು ಅಂತ ಎದ್ದು ಕಷ್ಟಪಟ್ಟು ನೋಡಿ ರಿಸೀವ್ ಮಾಡಿದರೆ ಆ ಕಡೆಯಿಂದ ಫೋನ್ ಮಾಡಿದವ್ರು ಹೇಳಿದರು ನಾನು ಬಿಜಾಪುರದ ಒಬ್ಬ ಸೈನಿಕ ಸರ್ ನಾನೀಗ ಕಾಶ್ಮೀರದಲ್ಲಿ ವಾರ್ ಫ್ರಂಟ್ನಲ್ಲಿದ್ದೀನಿ ನಾನು ಭೂಮಿಯಲ್ಲಿದ್ದೀನಿ ಕಾಶ್ಮೀರದ ಭೂಮಿಯಲ್ಲಿದ್ದೀನಿ ನನ್ನ ಫೇಸ್ಬುಕ್ನಲ್ಲಿ ನೀವು ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು ಜನರ ಭಾವನೆಗಳನ್ನು ಶೂಟ್ ಮಾಡ್ತಿರೋದೆಲ್ಲ ಗೊತ್ತಾಯಿತು ದಯವಿಟ್ಟು ಒಂದು DVD ನನಗೂ ಕಳಿಸ್ಕೊಡಿ ಸರ್ ಅಂತ ಕೇಳಿದರು ಅವರು ಭಾಳ ಆಶ್ಚರ್ಯ ಅನ್ನಿಸ್ತು ಈ ಹುಡುಗನಿಗೆ ಭಾಳ ರೋಮಾಂಚಿತನಾಗ ಆತ ಹೇಳಿದ್ರಂತೆ ಈ ಹೊತ್ತಿನಲ್ಲಿ ಫೋನ್ ಮಾಡಬಾರ್ದು ನಂಗೆ ಗೊತ್ತು ಆದರೆ ನಂಗೆ ಬೇರೆ ಫ್ರೀ ಟೈಮ್ ಸಿಗಲ್ಲ ಸರ್ ದಯವಿಟ್ಟು ಕ್ಷಮಿಸಿ ಅಡ್ರೆಸ್ ಕಳಿಸ್ಕೊಡ್ತೀನಿ ನನಗೊಂದು ವಿಡಿಯೋ ಇರುವಂಥ DVD ಕಳಿಸ್ಕೊಡ್ಬೋದಾ ಅಂತ ನಿಜ ಹೇಳಬೇಕು ಅಂದರೆ ಒಬ್ಬ ಸೈನಿಕ ಹಿಂಗೆ ಕೇಳಿದ ತಕ್ಷಣ ನಮ್ಮ ಹೃದಯ ಒಮ್ಮೆ ಉಬ್ಬಿ ಬರುತ್ತೆ ಯಾಕೆ ಅಂತಂದರೆ ಸೈನಿಕರಿಗೆ ಇನ್ನೇನೂ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ ಅವನಿಗೆ ಆರ್ಮ್ಸ್ ಅಮ್ಯುನಿಷನ್ ತಲುಪಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಆಗಲ್ಲ ಅವನಿಗೆ ಊಟ ತಲುಪಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಆಗಲ್ಲ ನೀವು ಕೊಡೋ ಹಣ ಅವನಿಗೆ ಬೇಕಾಗಿಲ್ಲ ಅವನಿಗೆ ಕೊಡ್ಬೋದಾಗಿರೋದು ಒಂದೇ ಒಂದು ಅಂತಂದರೆ ನಿನ್ನ ಹಿಂದೆ ನನ್ನಂಥ 100,000,000 ಜನ ಇದ್ದೀವಿ ತಲೆ ಕೆಡಿಸ್ಕೊಳ್ಬೇಡ ನಿನ್ನ ಜೊತೆ ನಾವು ಇದ್ದೀವಿ ಅಂತ ಹೇಳುವಂಥ ಒಂದು ಭಾವನೆ ಮಾತ್ರ ಇವತ್ತು ಬೆಳಗ್ಗೆ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯುಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ರ ಜೊತೆಗೆ ನನ್ನ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ತರುಣ ಮಿತ್ರರೊಂದಿಗೆ ಮಾತನಾಡುವಂಥ ಒಂದು ಅವಕಾಶ ಇತ್ತು ಅದು ಅವರಿಗೋಸ್ಕರ ಸ್ಪೆಷಲ್ಲಾಗಿ ಕ್ರಿಯೇಟ್ ಮಾಡಿದಂಥ ಅವಕಾಶ ಅದರಲ್ಲಿ ಯಾರೋ ಒಬ್ಬರು ಕೇಳಿದರು ನಿಮಗೆ ಇದನ್ನು ತಲುಪಿಸೋದು ಹೇಗೆ ಅವರಂದರು ತಲುಪಿಸೋದು ಹೇಗೆ ಅಂದರೆ ವೈರ್ಲೆಸ್ ಆಗಿ ತಲುಪಿಸ್ಬೋದು ಅಂತ ಹೇಗೆ ವೈರ್ಲೆಸ್ ಆಗಿ ಅಂದರೆ ನೀವು ಭಾವನೆಗಳನ್ನು ಅತ್ಯಂತ ದೃಢವಾಗಿ ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಮಾಡಿಕೊಂಡ್ರೆ ಅದು ಗೊತ್ತಿಲ್ಲದಂತೆ ಅವ್ರಿಗೆ ತಲುಪುತ್ತೆ ಅವರು ಮುಂದಿನ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಸ್ಫೂರ್ತಿಯನ್ನು ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟೇ ಸಾಕಾಗುತ್ತೆ ಅಂತ ಕಳೆದ 2 ವರ್ಷಗಳಿಂದ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಹುಟ್ಟಿ 1 ವರ್ಷ ಕಳೆದು 2ನೇ ವರ್ಷಕ್ಕೆ ನಾವು ಕಾಲಿಡ್ತಿದ್ದೀವಿ 2 ವರ್ಷಗಳಿಂದ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ನಾವು ಏನು ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಅಂತಂದರೆ ಈ ಭಾಗದ ಈ ರಾಜ್ಯದ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬನೂ ಸೈನಿಕನಿಗಾಗಿ ಮಿಡಿಯುವಂತೆ ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಮಾಡಿದೆ ಅನ್ನುವಂಥ ಹೆಮ್ಮೆ ನನಗೆ ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಇದೆ ಈ ಹೆಮ್ಮೆ ಹೇಗಿದೆ ಅಂತಂದರೆ ನಾವು ಜುಲೈ 26ಕ್ಕೆ ಕಾರ್ಗಿಲ್ ವಿಜಯೋತ್ಸವ ಬೆಂಗಳೂರಲ್ಲಿ ಆಚರಣೆ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಒಬ್ಬ ಸೈನಿಕರು ಬಂದಿದ್ದರು ಅವರು SI ಆಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ ಛತ್ತೀಸ್ಗಢದಲ್ಲಿ ಆ್ಯಂಟಿ ನಕ್ಸಲ್ ಫೋರ್ಸ್ನಲ್ಲಿ SI ಸಬ್ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಟರ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ ಅವರು ಕೈಗೆ ಏಟ್ ತಿನ್ಕೊಂಡು ಮೆಡಿಕಲ್ ಲೀವ್ನಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ರು ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದು ಅವರನ್ನ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ 2 ಮಾತಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ ಅವ್ರು ಬರೋಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ಜೈ ಆ ಘೋಷ ಹೇಗಿತ್ತು ಅಂತಂದರೆ ಅವರು ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ ಭಾವುಕರಾಗಿ ಕಣ್ಣಲ್ಲಿ ನೀರು ಬರಬೇಕು ಮಾತಾಡ್ತಾ ಹೇಳಿದರು ಸರ್ ನನ್ನ ಅಕ್ಕಪಕ್ಕದ ಮನೆಯವರಿಗೆ ನಾನು ಯಾರು ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಮ್ಮೂರಿನ SI ಯಾರು ಅಂತ ಎಲ್ರಿಗೂ ಗೊತ್ತು ನಾನೂ SI ಆಗಿದ್ದೀನಿ ಛತ್ತೀಸ್ಗಢದಲ್ಲಿ ನಕ್ಸಲ್ರ ವಿರುದ್ಧ ಹೋರಾಡುವಂಥ ಫೋರ್ಸ್ನಲ್ಲಿದ್ದೀನಿ ಯಾರು ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ವಲ್ಲ ಅಂತ ಯಾವಾಗಲೂ ನೊಂದ್ಕೊಳ್ತಿದ್ದೆ ಆದರೆ
ಆದರೆ ಇವತ್ತು ನನಗೆ ಬಹಳ ಹೆಮ್ಮೆ ಇದೆ. ಸಾವಿರಾರು ಜನ ತರುಣರು ಈ ಪರಿಯ ಭಾರತ್ ಮಾತೆಗೆ ಘೋಷವನ್ನು ಕೂಗ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ನಮ್ಮ ಒಳಿತಿಗೋಸ್ಕರ ಹಾರೈಕೆ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ ಅಂದರೆ ನಾನು ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗಿ ಹೇಳ್ತೀನಿ, ಎಲ್ಲಿ ಯಾರು ಪ್ರೀತಿಸ್ತಾರೋ ಇಲ್ವೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಕೋಟ್ಯಂತರ ಜನ ನಿಮ್ಮನ್ನು ಪ್ರೀತಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ನಾನು ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗಿ ಹೇಳ್ತೀನಿ ಅಂತ ಅವ್ರು ಹೇಳಿದ್ರು. ಇದು ಕಣ್ಣೆದುರಿಗೆ ನಡೆದಂಥ ಘಟನೆ. ಎಷ್ಟು ರೋಮಾಂಚಿತರಾಗಿದ್ವಿ ನಾವೆಲ್ಲ ಅಂತಂದರೆ ಅದನ್ನು ಬಹುಶಃ ನನ್ನ ಮಾತುಗಳಲ್ಲಿ ಕಟ್ಕೊಡೋದಕ್ಕೆ ನಾನು 100% ಸೋಲ್ತೀನಿ. ಆದರೆ ನನಗೆ ಯಾವಾಗ ಆ ಭಾವನೆ ವ್ಯಕ್ತವಾಗಿತ್ತು ಅಂದರೆ, ಒಂದು ಕೈ ಏಟು ತಿನ್ಕೊಂಡು ಕೈ ಕಟ್ಕೊಂಡಂಥ ಆ ಮನುಷ್ಯ ಹೋಗಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ತಬ್ಬಿಕೊಂಡು ಭಾಳ ಖುಷಿಯಾಗಿದೆ ಸರ್, ಹೋದ್ಮೇಲೆ ಎಲ್ರಿಗೂ ಹೇಳ್ತೀನಿ ಅಂದಾಗ ನಾನು ಭಾವುಕನಾಗ್ಬಿಟ್ಟಿದ್ದೆ. ಮಿತ್ರರೇ, ಎಂಥ ಭಾವನೆಗಳನ್ನು ಹುಟ್ಟಾಕ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗುತ್ತೆ? ಸೈನಿಕರಿಗೇನು ಮಾಡಬೇಕಾಗಿಲ್ಲ. ನಾನು ತುಂಬ ಬಾರಿ ಇದನ್ನು ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ನೆನಪಿಸ್ಕೊಳ್ತಿರ್ತೀನಿ. ಒಂದೇ ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿ ಯಾರಾದರೂ ಜಾಬ್ ಸ್ಯಾಟಿಸ್ಫ್ಯಾಕ್ಷನ್ ಕುರಿತಂತೆ ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡಿದಾಗ ಪಾಸಿಟಿವ್ ಆಗಿ ಆನ್ಸರ್ ಕೊಡ್ಬೋದಾದವನು ಸೈನಿಕ ಮಾತ್ರ. ನೀವೊಬ್ಬ ಶಿಕ್ಷಕನನ್ನು ಕೇಳಿ ನೋಡಿ, ನಿನಗೆ ಜಾಬ್ ಹೆಂಗಿದೆ ಅಂತ ಅವನು ಹೇಳ್ತಾನೆ, ಯಾರಿಗೆ ಬೇಕಿತ್ತು ಈ ಕೆಲಸ, ಈ ಮಕ್ಕಳನ್ನ ಸಂಭಾಳಿಸೋದು ಅಂದರೆ ಎಂಥ ರಗಳೆ ಕೆಲಸ ಅಂದರೆ ಜೀವಮಾನದಲ್ಲಿ ಯಾರು ಟೀಚರ್ ಆಗಬಾರ್ದು ಅಂತಾರೆ. ನೀವು ಯಾರಾದರೂ ಒಬ್ಬ ಡಾಕ್ಟರ್ನ ಕೇಳಿ ನೋಡಿ, ಹೆಂಗಿದೆ ನಿಮ್ಮ ಜಾಬು ಅಂತ ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ, ಯಾರಿಗೆ ಬೇಕಿತ್ತು ಈ ಕರ್ಮ, ಒಂದು ಹಬ್ಬ ಇಲ್ಲ, ಒಂದು ಹರಿದಿನ ಇಲ್ಲ, ಒಂದು ರಜೆ ಇಲ್ಲ, ಯಾವತ್ತೂ ಇಲ್ಲ, ನಮ್ಮ ಕರ್ಮ ನಮಗೆ. 12 ಗಂಟೆಗೂ ಪೇಷಂಟ್ ಬರ್ತಾರೆ, ಬೆಳಗಿನ ಜಾವ 4 ಗಂಟೆಗೂ ಬರ್ತಾರೆ, ಯಾರಿಗೆ ಬೇಕಿತ್ತಿದ್ದು ಅಂತ. ಆದರೆ ನಿಮ್ಮ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಯಾರಾದರೂ ಇರುವಂಥ ರಿಟೈರ್ ಆಗಿ ಬಂದಿರುವಂಥ ಈ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿರುವಂಥ ಸೈನಿಕನ ಕೇಳಿ ನೋಡಿ, ಹೇಗಿದೆ ನಿನ್ನ ಜಾಬು ಅಂತ. ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ, ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಇದಕ್ಕಿಂತ ಬೆಸ್ಟ್ ಜಾಬ್ ನಂಗೆ ಸಿಗಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವೇ ಇಲ್ಲ, ಈಗಲೂ ಕರೆದ್ರೆ ವಾಪಸ್ ಸೈನ್ಯಕ್ಕೆ ಹೋಗ್ತೀನಿ ಅಂತ. ಯಾರಾದರೂ ಒಬ್ಬನೇ ಒಬ್ಬ ತನ್ನ ಜಾಬನ್ನು ಇಷ್ಟು ಪ್ರೀತಿಸಬಲ್ಲ ಅಂತಂದರೆ ನಾನು ಕಂಡಂತೆ, ನಂಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಇನ್ಯಾರಿದ್ದಾರೋ ಹಿಂಗೆ ಅಂತ, ನಾನು ಕಂಡಂತೆ ಇಷ್ಟು ಅಖಂಡವಾಗಿ ಪ್ರೀತಿಸಬಲ್ಲವ ಈ ದೇಶದ ಸೈನಿಕ ಮಾತ್ರ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಅವನನ್ನು ಕಂಡಾಗ ಅತೀವವಾದ ಹೆಮ್ಮೆ. ಆದರೆ ದುರ್ದೈವದ ಸಂಗತಿ ಏನು ಗೊತ್ತೇನು, ಇವರಿಗೋಸ್ಕರ ಒಂದು ಹನಿ ಕಣ್ಣೀರು ಸುರಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಸಮಯ ಇಲ್ಲ ನಮಗೆ ಅಂತ. ನನಗಿವತ್ತು ಭಾಳ ಸಂತೋಷ ಇದೆ, ವ್ಯಾಪಕವಾದ ಪ್ರಚಾರವನ್ನು ನಾವು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಪಡದೆ ಹೋದರೂ ಇವತ್ತು ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಬರ್ತಾರೆ ಅನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕೋಸ್ಕರ ಇಡೀ ಹಾಲ್ ಕಿಕ್ಕಿರೋದು ತುಂಬಿ ಅನೇಕರು ಚೇರ್ ಇಲ್ಲ ಅಂತ ನಿಂತ್ಕೊಂಡಿದ್ದಾರಲ್ಲ, ಹೀಗಾಗಬೇಕು ಅಂತ. ಈ ದೇಶದ ಸ್ಟಾರ್ಗಳು ಅಂತಂದರೆ ನಿಜವಾಗಲೂ ಇವರು. ಆದರೆ ಆಶ್ಚರ್ಯದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನೋಡಿ ಹೇಗಿದೆ ಅಂತಂದರೆ, ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಸ್ಕೂಲ್ ಪಾಠ ಮಾಡೋ ಮೇಷ್ಟ್ರುಗಳನ್ನು, ಸ್ಕೂಲ್ನಲ್ಲಿ ಪಾಠ ಕೇಳೋ ಮಕ್ಕಳನ್ನು ಕೇಳಿ ನೋಡಿ, ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಪಡ್ಕೊಂಡಿರುವಂಥ ಕಾರ್ಗಿಲ್ನ 4 ಯೋಧರು, ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಅಂತಂದರೆ ಸೈನ್ಯದಲ್ಲಿ ಕೊಡಬಹುದಾದ ಅತ್ಯುನ್ನತ ಗೌರವವನ್ನು ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ, ಯುದ್ಧ ಕಾಲದಲ್ಲಿ ಕೊಡಬಹುದಾದ ಅತ್ಯುನ್ನತ ಗೌರವ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಅಂತ. ಬಹುಶಃ ಅದು ಸೈನಿಕರಿಗೆ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ನಾನು ಕೂಡ ಒಂದು ಹೆಜ್ಜೆ ಮುಂದಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಕೇಳೋದಾದರೆ ನನಗೂ ಕೂಡ ಭಾರತ ರತ್ನ ಮತ್ತು ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಿಸಿದರೆ ಒಂದು ಕ್ಷಣ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರಕ್ಕೆ ಒಂದು ದೊಡ್ಡ ನಮಸ್ಕಾರ ಅಂತ. ಯಾಕೆಂದರೆ ಪ್ರಾಣವನ್ನು ಪಣಕ್ಕಿಟ್ಟು ಹೋರಾಟ ಮಾಡಿದ್ದು ಅಂತ. ತೆಂಡೂಲ್ಕರ್ ಕ್ರಿಕೆಟ್ ಆಡಬೇಕಾದ್ರೆ ಪ್ರಾಣವನ್ನು ಪಣಕ್ಕಿಟ್ಟಿರಲಿಲ್ಲ, ಕ್ರಿಕೆಟ್ ಆಡಿದ್ರು. ಐ ಲವ್, ನಂಗೆ ತೆಂಡೂಲ್ಕರ್ ಭಾಳ ಇಷ್ಟ. ಆದರೆ ಭಾರತ ರತ್ನವನ್ನು ಕಂಪೇರ್ ಮಾಡಬೇಕಾದಾಗ ಒಂದು ತೂಕ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ರ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಯಾಕೆ ಜಾಸ್ತಿ ಆಗುತ್ತೆ ಅಂತಂದರೆ ಅವ್ರು ವಾಪಸ್ ಬರೋ ಖಾತ್ರಿನೇ ಇರಲಿಲ್ಲ ರೀ ಪುಣ್ಯಾತ್ಮ. ಇವತ್ತು ಜೀವಂತವಾಗಿದ್ದಾರೆ ಅಂತಂದರೆ ಅವ್ರು ಹೇಳಿದರು, ನನ್ನ ಅಪ್ಪ ಅಮ್ಮ ಮಾಡಿದ ಆಶೀರ್ವಾದ, ನನಗೆ ಭೂಮಿ ತಾಯಿ ಕೊಟ್ಟದ್ದು, ಭಾರತ್ ಮಾತೆ ಕೊಟ್ಟ, ದೇವರು ಕೊಟ್ಟ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದಾಗಿ ಉಳ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೀನಿ ಹೊರತು ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಉಳಿಯೋ ಚಾನ್ಸಸ್ಸೇ ಇರಲಿಲ್ಲ ಅಂತ. ಪ್ರಾಣವನ್ನು ಪಣಕ್ಕಿಟ್ಟು ದೇಶದ ಮಾನವನ್ನು ಕಾಪಾಡಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನ ಪಟ್ಟರಲ್ಲ, ಆ ಕಾರಣಕ್ಕೆ ಸಿಕ್ಕಂಥ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಉಳಿದ ಎಲ್ಲ ಗೌರವಗಳಿಗಿಂತಲೂ ಅತ್ಯಂತ ಶ್ರೇಷ್ಠವಾದ ಗೌರವ ಅಂತ. ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಇತ ಗೌರವ ಪಡ್ಕೊಂಡಿರೋದು 21 ಜನ ಇರ್ಬೋದು, ಅದರಲ್ಲಿ ಬದುಕಿರೋರು 2-3 ಇದ್ದಾರೆ, ಅದರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್. ನಾನು ಯಾಕೆ ಇದನ್ನು ಹೇಳ್ತಿದ್ದೀನಿ ಅಂದರೆ ನೀವು ಯಾರ ಮುಂದೆ ಕೂತಿದ್ದೀರಾ ಅಂತ ನೋಡಲಿ ಅಂತ. ಉಳಿದಿರುವಂಥ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಪಡ್ಕೊಂಡಿರುವಂಥ 21 ಜನರಲ್ಲಿ, 128 ಕೋಟಿ ಜನಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಅಥವಾ ಈ 50 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಆಗೋಗಿರುವಂಥ ಒಂದು 200 ಕೋಟಿ ಒಟ್ಟಾರೆ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ 21 ಜನರಿಗೆ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಉಳಿದ 3 ಜನರಲ್ಲಿ, ಬದುಕಿರುವಂಥ 3ರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಎದುರಿಗೆ ಮಂಗಳೂರಿನ ಮತ್ತು ನಾಡಿನ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ಜನತೆ ಕೂತಿದ್ದೆ ಅಂತಂದರೆ ಯಾರೆದುರಿಗೆ ಕೂತಿದ್ದೀರಿ ಅಂತ ಯೋಚನೆ ಮಾಡಿ ಅಂತ. ನನಗೆ ಇದನ್ನು ಯೋಚನೆ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ರೋಮಾಂಚನ ಅನ್ನಿಸ್ತಿದೆ. ನನಗೆ ಅವ್ರ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಕೂತುವಾಗ ಅನ್ನಿಸ್ತಿತ್ತು, ವಾಹ್ ಎಂಥವ್ರ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೋತಿದ್ದೀನಪ್ಪ, ಇವತ್ತು ಇಷ್ಟು ಎಂತೆಂಥವ್ರ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಕೂತಾಗಲೂ ಹಿಂಗೆ ಅನ್ನಿಸ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ. ಆದರೆ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ರ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಕೂತಿದ್ದಾಗ ವಂಡರ್ಫುಲ್ ಲೈಫ್ ಸಾರ್ಥಕ ಆಯಿತು ಅಂತ ಒಂದು ಭಾವ ಇತ್ತಲ್ಲ, ಈ ಭಾವ ಜಾಗೃತವಾಗಬೇಕಾದಂಥ ಅಗತ್ಯ ಇದೆ ಅಂತ. ಆದರೆ ಇದನ್ನು ಜಾಗೃತ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನ ಆಗಬೇಕು. ನನಗೂ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಕನ್ನಡ ಅರ್ಥ ಆಗಲ್ಲ, ಹಿಂಗಾಗಿ ನಾನು ಹೇಳಬಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಹಂಚ್ಕೊಳ್ಬಲ್ಲೆ. ಎಷ್ಟು ಸರಳ ವ್ಯಕ್ತಿತ್ವದ ಮನುಷ್ಯ ಅಂತಂದರೆ, ನಾನು ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಪಡೆದವ್ರು ಹಿಂಗಿರ್ಬೋದು ಅಂತ ಅಂದ್ಕೊಳ್ಳಿಲ್ಲ. ನೀವು ಬಹಳ ಬೇಡ, ರಾಜ್ಯ ಪ್ರಶಸ್ತಿ ವಿಜೇತ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಪ್ರಶಸ್ತಿ ವಿಜೇತ, ಪ್ರತಿ ವರ್ಷಕ್ಕೆ 150-200 ಎಷ್ಟೆಷ್ಟು ಜನರಿಗೆ ಸಿಗ್ತಿರುತ್ತೆ, ಅಂಥವ್ರೊಬ್ರು ಸಿಕ್ಬಿಡಿ, ಅವ್ರು ರಾಜ್ಯ ಪ್ರಶಸ್ತಿ ವಿಜೇತರು ಅಂತ ಎಷ್ಟು ಸಲ ಹೇಳ್ಕೊಳ್ತಿರ್ತಾರೆ ಅಂತಂದರೆ ನಿಮಗೆ ಗಾಬರಿ ಆಗಿಬಿಡತ್ತೆ. ಆದರೆ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪುರಸ್ಕೃತರಾಗಿರುವಂಥ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಒಂದೇ ಒಂದು ಸಲವೂ ಕೂಡ ಆ ಅಹಂಕಾರವನ್ನು ತೋರಿದ್ದನ್ನು ಕಳೆದ 12 ಗಂಟೆಗಳಲ್ಲಿ ನಾನಂತೂ ಗಮನಿಸಲಿಲ್ಲ ಅಂತ ಅತ್ಯಂತ ಹೆಮ್ಮೆಯಿಂದ ಹೇಳಬಲ್ಲೆ.
ಇದವರ ಮುಖಸ್ತುತಿಗೆ ಅಲ್ವೇ ಅಲ್ಲ, ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿರಬೇಕು, ಯಾಕಂದರೆ ಅವ್ರಿಗೆ ಆ ಭಾಷೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ನಾನು ಹೇಳೋದು ಏನೂ ಗೊತ್ತಾಗ್ತಿಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೇನು ಹೇಳ್ತಿದ್ದಾನೋ ಅಂತ ಕೇಳಿಸ್ಕೊಂಡು ಸುಮ್ಮನೆ ಕೂತಿರ್ತಾರೆ. ಆದರೆ ನಾನಂತೂ ಹೆಮ್ಮೆಯಿಂದ ಹೇಳಬಲ್ಲೆ, ಆ ಮನುಷ್ಯನ ಆ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ ಇದೆಯಲ್ಲ, ಅದನ್ನು ಕಂಡಾಗ ಅನಿಸುತ್ತೆ ಏನಾದರೂ ಮಾಡಬೇಕು ಇಂಥವರಿಗೆ ಅಂತ. ಇವರು ಓಡಾಡ್ತಿದ್ರೆ ಗೊತ್ತಾಗಬೇಕು ಇವರು ಹೋಗ್ತಿರೋ ಇವರು ಅಂತ. ಸಚಿನ್ ತೆಂಡೂಲ್ಕರ್ನ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಿಸಿದಾಗ, ಮಹೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಧೋನಿಯನ್ನ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಿಸಿದಾಗ ಎಲ್ಲರೂ ಗುರುತಿಸ್ಬಿಡ್ತೀವಲ್ಲ, ಹಾಗೆ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಪಡ್ಕೊಂಡವ್ರನ್ನು ಕೂಡ ಸಮಾಜ ಗುರುತಿಸುವಂತೆ ಸರ್ಕಾರ ಏನಾದರೂ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ನನಗೆ ಭಾಳ ಬಾರಿ ಅನಿಸುತ್ತೆ. ಯಾಕೆಂದರೆ ನಿಜವಾದ ಹೀರೋಗಳು ಅಂತ ಯಾರಾದರೂ ಇದ್ದರೆ ಅದು ಇವರು ಮಾತ್ರ, ಯಾಕೆಂದರೆ ಉಳಿದವರೆಲ್ಲ ಸತ್ತಂತೆ ಆ್ಯಕ್ಟಿಂಗ್ ಮಾಡಬಲ್ಲರು, ಸಾಯಕ್ಕೆ ಹೋಗುವಂತೆ ಆ್ಯಕ್ಟಿಂಗ್ ಮಾಡಬಲ್ಲರು. ನಿಜವಾದ ಸಾಯುವ ಸಂದರ್ಭ ಬಂದಾಗ ನಳಿಕೆ ಗುಂಡಿನ ನಳಿಕೆಗೆ ಎದೆ ಕೊಡಬಲ್ಲ ತಾಕತ್ತಿರೋದು ಇಂಥ ವೀರರಿಗೆ ಮಾತ್ರ. ಅವರಿಗೆ ಸಿಗಬಹುದಾದ ಗೌರವವನ್ನು ಸಮಾಜವೂ ಕೊಡಬೇಕು, ಸರ್ಕಾರವೂ ಇದ್ರ ಕುರಿತಂತೆ ಆಲೋಚನೆ ಮಾಡಬೇಕು. ಮಿತ್ರರೇ, ನಾನು ತುಂಬ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಲ್ಲ, ಆದರೆ ಒಂದೇ ಒಂದೇ ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಹಂಚ್ಕೋಬೇಕು. ಯುದ್ಧ ಅಂದರೆ ಕಾರ್ಗಿಲ್ ಯುದ್ಧ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಅದನ್ನು ಮಿತ್ರ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವರು ಕೂಡ ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿ ನಿನ್ನೆ ಮಾತಾಡ್ತಿರ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಹಂಚಿಕೊಂಡ್ರು. ಯುದ್ಧಗಳು ಅನೇಕ ಆಗಿವೆ, ಅದರಲ್ಲೂ ಭಾರತ ಅಂತೂ ಎಂತೆಂಥ ಯುದ್ಧಗಳನ್ನು ಫೇಸ್ ಮಾಡಿದೆ ಅಂತಂದರೆ, ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಬಂದ ಮೊದಲ ವರ್ಷದಲ್ಲೇ 1948 ಯುದ್ಧಕ್ಕೆ ನಾವು ತಯಾರಾಗಬೇಕಾಗಿ ಬಂತು. ನಾವಿನ್ನೂ ಏನೂ ತಯಾರಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳದೆ ಇರುವಾಗ ಪಾಕಿಸ್ತಾನ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ದಾಳಿ ಮಾಡಿಬಿಡ್ತು, ನಾವು ಆ ಯುದ್ಧದಲ್ಲಿ ಪಾಕಿಸ್ತಾನವನ್ನು ಸೋಲಿಸಿ ಮೆಟ್ಟಿ ನಿಂತ್ವಿ. 1962 ಚೈನಾ ಯುದ್ಧಕ್ಕೆ ನಾವು ಎದುರಾಗಬೇಕಾದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂತು, ಚೈನಾ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ದಾಳಿ ಮಾಡುವಾಗ ನಮ್ಮ ನಾಯಕರ ಸೂಕ್ತ ನಿರ್ಧಾರಗಳ ಕೊರತೆಯಿಂದಾಗಿ, ಸಾಧ್ಯವಾದರೆ ಒಂದು ಹೆಜ್ಜೆ ಮುಂದೆ ಹೋಗಿ ಹೇಳ್ತೀನಿ, ತಪ್ಪು ನಿರ್ಧಾರಗಳಿಂದಾಗಿ ಈ ದೇಶದ ಸೈನಿಕ ಯುದ್ಧದಲ್ಲಿ ಸೋಲಬೇಕಾದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂತು. 1965 ಯುದ್ಧ ಯಾಕೆ ತುಂಬ ಪ್ರಮುಖವಾಗುತ್ತೆ ಅಂತಂದರೆ, 62 ಚೈನಾ ಎದುರಿಗೆ ಸೋತಿದ್ವಿ, ಬಹುಶಃ 64 14 ವರ್ಷಗಳ ಕಾಲ ಪ್ರಧಾನಿಯಾಗಿದ್ದು ನನ್ನ ನಂತರ ಯಾರು ಅಂತ ಒಂದು ಪದಚಿಹ್ನೆಯನ್ನು ಬಿಡದಂತೆ ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ನಾನೊಬ್ಬರೇ ಲೀಡರ್ ಅಂತ ಹೇಳಿಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಂಥ ಜವಾಹರ್ಲಾಲ್ ನೆಹರು ತೀರ್ಕೊಂಡು ಬಿಟ್ಟಿದ್ದು, ಲೀಡರೇ ಇರಲಿಲ್ಲ. ಒಂಥರ ವಿಚಿತ್ರವಾದ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಭಾರತ ಇತ್ತು. ಈ ಎಲ್ಲ ಸ್ಥಿತಿಗತಿಗಳ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ತನಗೆ ಬೇಕಾಗಿರುವ ಶಸ್ತ್ರಗಳನ್ನೆಲ್ಲ ಸಂಗ್ರಹಿಸಿ ಕೂತಂಥ ಭಾರತ, ಪಾಕಿಸ್ತಾನ 1965 ಭಾರತದ ಮೇಲೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲದಂತೆ ದಾಳಿ ಮಾಡ್ತಲ್ಲ, ಗುಜರಾತಿನ ಭಾಗದಿಂದ ಪಠಾನ್ಕೋಟ್ನವರೆಗೂ. ಆ ದಾಳಿ ಹೇಗಿತ್ತು ಅಂತಂದರೆ, ಅತ್ಯಾಧುನಿಕವಾದ ಟ್ಯಾಂಕರ್ಗಳನ್ನು ತಗೊಂಡು ಪಾಕಿಸ್ತಾನ ನುಗ್ಗುತ್ತಾ ಇದ್ದರೆ, ಹಳೆಯ ಅಪ್ಪಟ್ಟಾಗಿರುವಂಥ ಟ್ಯಾಂಕರ್ಗಳನ್ನು ತಗೊಂಡು ನಾವು ಕಾಯ್ಲಿಕ್ಕೆ ಅಂತ ನಿಂತ್ಕೊಂಡಿದ್ವಿ. 1965 ಯುದ್ಧ ಅತ್ಯಂತ ಭಯಾನಕವಾದ ಯುದ್ಧಗಳಲ್ಲಿ ಒಂದದು. ನಾನು ಆ ಕಥೆಗಳನ್ನು ಓದ್ತಿರಬೇಕಾದಾಗಲೆಲ್ಲ ಮೈಯೆಲ್ಲ ಛಳಕು ಉಂಟಾಗುತ್ತೆ. ಯಾವ ಥರದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅಂದರೆ, ನಾನು ಒಬ್ಬನೇ ಒಬ್ಬ ವೀರನ ಕಥೆ ಹೇಳಬೇಕು, ಮತ್ತೊಬ್ಬ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ವಿಜೇತ ಆತ. ಆ ವೀರ ಹೇಗಿದ್ದ ಅಂತಂದರೆ, ಟ್ಯಾಂಕರ್ಗಳು ಸುತ್ತಲೂ ನಿಂತ್ಕೊಂಡಿದ್ದು, ನಮ್ಮ ದೇಶದ ಟ್ಯಾಂಕರ್ಗಳು, ಅದೇನು ಭಾಳ ಶಕ್ತಿವಂತ ಟ್ಯಾಂಕರ್ಗಳು ಅಂತ ಕರೆಸ್ಕೊಳ್ಳಲ್ಪಟ್ಟಿದ್ದೇನಲ್ಲ, ಸಾಮಾನ್ಯವಾದ ಟ್ಯಾಂಕರ್ಗಳನ್ನು ಯು ಶೇಪ್ನಲ್ಲಿ ನಿಲ್ಲಿಸಿಕೊಂಡು ಪಾಕಿಸ್ತಾನಿಯರು ಬರೋದನ್ನೇ ಕಾಯ್ತಾ ಇದ್ರು. ಎಲ್ಲೆಡೆ ಕಬ್ಬಿನ ಬೆಳೆ ಬೆಳೆದು ನಿಂತಿದ್ದರಿಂದ ಆ ಟ್ಯಾಂಕರ್ಗಳು ನಿಂತಿವೆ ಅಂತ ಪಾಕಿಸ್ತಾನಿಯರು ಕಾಣಲಿಲ್ಲ, ಯಾರೂ ಇಲ್ಲ. ಇನ್ನೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಹೊತ್ತು ಮುನ್ನುಗ್ಗಿದ್ರೆ ದೆಹಲಿಲಿ ಹೋಗಿ ಟೀ ಕುಡಿಬೋದು, ಊಟ ಮಾಡ್ಬೋದು ಅಂತ ಕನಸು ಕಾಣ್ಕೊಂಡೇ ಬರ್ತಿದ್ರು ಪಾಕಿಸ್ತಾನರು. ನುಗ್ಗಿದ್ರು ರೇಂಜಿಗೆ ಬರೋವರೆಗೂ ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದಂಥ ಭಾರತೀಯರು ನಮ್ಮ ರೇಂಜಿಗೆ ಸಿಕ್ಕಿದ ಮೇಲೆ ಯಾವ ಪರಿ ದಾಳಿ ಸಂಘಟಿಸಿದ್ರು ಅಂತಂದರೆ, ಅಬ್ದುಲ್ ಹಮೀದ್ ಅಂತ ಒಬ್ಬ ಸೈನಿಕ ತನ್ನ ಬಳಿ ಇದ್ದಂಥ ರೈಫಲ್ನ ತಗೊಂಡು ಅವರ ಮೇಲೆ ಅಟ್ಯಾಕ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡ್ದ. ಎರಡು ಪಾಕಿಸ್ತಾನಿ ಟ್ಯಾಂಕರ್ಗಳು ಧ್ವಂಸಗೊಂಡವು. ಅದಾದ ಮೇಲೆ ಪಾಕಿಸ್ತಾನದ ಟ್ಯಾಂಕರ್ಗಳನ್ನು ತಡಿಲಿಕ್ಕಾಗದೆ ನಮ್ಮ ವಲಯದೊಳಗೆ ನುಗ್ಗಲಿಕ್ಕೆ ಶುರುವಾದಾಗ ಅಬ್ದುಲ್ ಹಮೀದ್ ತನ್ನ ಜೀಪ್ನಲ್ಲಿ ತನ್ನ ರೈಫಲ್ನ ತನ್ನ ಗನ್ನನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು ಯಾವ ಪರಿ ನುಗ್ಗಿ ಟ್ಯಾಂಕರ್ಗಳ ಎದುರಿಗೆ ಹೋಗಿ ನಿಂತ್ಕೊಂಡು ಹೋರಾಟ ಮಾಡಿದರು ಅಂತಂದರೆ, 3 ಟ್ಯಾಂಕರ್ಗಳನ್ನು ಏಕಾಂಗಿಯಾಗಿ ಹೊಡೆದು ಉರುಳಿಸಿಬಿಟ್ಟ ಪುಣ್ಯಾತ್ಮ. 4 ಟ್ಯಾಂಕರ್ನಿಂದ ಬಂದಂಥ ದಾಳಿ ಈ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಫೇಟಲ್ ಆಯಿತು, ಮೈ ತುಂಬ ಗಾಯಗಳಾಗಿವೆ, ಬದುಕೋದು ಕಷ್ಟ ಅಂತ ಗೊತ್ತಾದಾಗಲೂ ಕೂಡ ಕೊನೆಯ ಉಸಿರು ಕೂಡ ಈ ದೇಶದ ಗೌರವಗಾನ ಹೆಂಗೆ ಮಾಡ್ತು ಅಂತಂದರೆ, ಆತನ ರೈಫಲ್ಗಳಿಂದ ಹಾರಿದ ಗುಂಡು 4 ಟ್ಯಾಂಕರ್ನ ಧ್ವಂಸಗೊಳಿಸ್ತು. ಆ ಪುಣ್ಯಾತ್ಮ 4 ಟ್ಯಾಂಕರ್ನ ಮುಗಿಸಿದ ಮೇಲೆ ಪ್ರಾಣ ಕೊಟ್ಟ. ಅಬ್ದುಲ್ ಹಮೀದರಿಗೆ ಆನಂತರದ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಕೊಡಲಾಯಿತು. ನೆನಪಿಸ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಭಾಳ ಸಂತೋಷ. 1965 ಯುದ್ಧದ ರೋಚಕ ಕಥೆಗಳು ಬೇಕಾದಷ್ಟಿವೆ, ಹೀಗಾಗಿ ನಾವು ಅದನ್ನು ವಾರ್ ಆಫ್ ಟ್ಯಾಂಕರ್ಸ್ ಅಂತ ಕರೆದಿದ್ದೀವಿ. ಅದನ್ನು ಸಾಮಾನ್ಯವಾದ ಯುದ್ಧ ಅಲ್ಲ, ವಾರ್ ಆಫ್ ಟ್ಯಾಂಕರ್ಸ್ ಅಂತ. ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲೂ ಕೂಡ ನಾನು ಯಾತ್ರೆಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈ ರಥಯಾತ್ರೆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೋದಾಗ ಅನೇಕ 65 ವೀರರನ್ನು ಭೇಟಿ ಮಾಡಿದಾಗ ಭಾಳ ರೋಮಾಂಚನ ಆಗ್ತಿತ್ತು. ಅದೊಂದು ಅದ್ಭುತವಾದ ರೋಚಕವಾದ ಕಥನ. ಗೊತ್ತಿರಲಿ, ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಇಡೀ ರಾಷ್ಟ್ರಾದ್ಯಂತ ಮೊದಲ ಬಾರಿಗೆ ಇದನ್ನು ಆಲೋಚನೆ ಮಾಡಿ 65ನೇ ವರ್ಷದ ಆಚರಣೆಯನ್ನು ವಿಸ್ತೃತವಾಗಿ ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿದೆ. ಹೇಗೆ ಕಾರ್ಗಿಲ್ ಕದನವನ್ನು ನಾವು ಮನೆ ಮನೆಗೆ ಮುಟ್ಟಿಸುವಂಥ, ಮನಸ್ಸು ಮನಸ್ಸುಗಳಿಗೆ ಮುಟ್ಟಿಸುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ವೋ, ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಸೇರಿ 65ರ ಆ ಕಥನವನ್ನು ಕೂಡ ಹೀಗೆ ಮನೆ ಮನೆಗೆ ಶಾಲೆಗಳಿಗೆ
ಕಾಲೇಜುಗಳಿಗೆ ಮುಟ್ಟಿಸಿ ಆ ಎಲ್ಲ ವೀರರಿಗೂ ಶ್ರೇಷ್ಠ ಗೌರವ ತಂದುಕೊಡೋ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡುತ್ತೆ ಅಂತ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾಗಿ ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ನಿವೇದಿಸಿಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೀನಿ. ಸಂತೋಷ ಅಂತಂದರೆ ಈ ಥರದ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಇದರ ಇವತ್ತಿನ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನು ಮಾಡಿದವರು ಮತ್ತೊಬ್ಬ ಪರಮವೀರ್ ಚಕ್ರ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪುರಸ್ಕೃತರಾಗಿರುವಂಥ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅನ್ನೋದು ಬಹುಶಃ ಇಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿರೋ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಕಾರ್ಯಕರ್ತನಿಗೆ ಹೆಮ್ಮೆಯ ಸಂಗತಿಯಾಗಬೇಕು ಅಂತ ನಾನು ಅತ್ಯಂತ ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತೀನಿ. ನನ್ನ ನೆಚ್ಚಿನ ಮಿತ್ರರೇ, ತುಂಬ ಹೊತ್ತೇನಿಲ್ಲ, ಇನ್ನೇನಿದ್ರು ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವರೇ ಮಾತಾಡಬೇಕು. ಅವ್ರ ಕಥನ ತುಂಬ ರೋಚಕವಾಗಿರುವಂಥದ್ದು. ನಾನಂತೂ ಅದೆಷ್ಟು ಸಾವಿರ ಕಡೆಗಳಲ್ಲಿ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವರ ಕಥೆಗಳನ್ನು ಹೇಳಿದ್ದೇನೋ, ಇವತ್ತು ಅವರ ಬಾಯಲ್ಲಿ ಅವರ ಕಥೆಗಳನ್ನು ಅವರ ಕಥೆಯನ್ನು ಕೇಳುವಂಥ ಅವಕಾಶ ನಮಗೆ ನಿಮಗೆ ಸಿಕ್ಕಿರೋದು ಭಾಗ್ಯದ ಸಂಗತಿ ಅಂತ ನಾನು ಭಾವಿಸ್ತಾ, ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವರು ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಇವತ್ತು ನಮ್ಮೊಂದಿಗಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಅಷ್ಟೇ ಪ್ರೀತಿಯ ಕಳಕಳಿಯ ಸ್ವಾಗತವನ್ನು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಬಯಸ್ತಾ ನನ್ನ ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಒಂದ್ಸಲ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವರಿಗೂ ಅರ್ಥ ಆಗೋ ಥರ, ಅವರಿಗೂ ಖುಷಿಯಾಗೋ ಥರ ಒಂದು ಜೈಕಾರ ಆಗಬೇಕು. ತುಂಬ ಜನ ತರುಣರಿದ್ದೀರಿ, ಮೋರ್ ದೆನ್ 70% ತರುಣರ ಇದ್ದೀರಿ. ಯಾವ ಥರ ಜೈಕಾರ ಆಗಬೇಕು ಅಂತಂದರೆ ಅವ್ರಿಗೊಂದ್ಸಲ ವಾರ್ಫೀಲ್ಡ್ ನೆನಪು ಮಾಡಿಸ್ಬಿಡೋಣ. ಒಂದ್ಸಲ ನನ್ನ ಜೊತೆ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ ಜೈ, ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ ಜೈ, ವಂದೇ ವಂದೇ. ಒಂದ್ಸಲ ಎರಡು ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆ ಕೆತ್ತಿ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ ಜೈ, ಭಾರತ್ ಜೈ. ವಿ ಆರ್ ಈಗರ್ಲಿ ವೈಟಿಂಗ್ ಫಾರ್ ದ ವರ್ಡ್ಸ್ ಆಫ್ ರಿಯಲ್ ಹೀರೋ. ವಿ ಆರ್ ರಿಕ್ವೆಸ್ಟಿಂಗ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಜಿ ಟು ಗಿವ್ ಎ ಸ್ಪೀಚ್. ಧನ್ಯವಾದ. ಸಬ್ಸೆ ಪಹಲೆ ಮೈ ಮಂಗಳೂರು ಕಿ ಧರ್ತಿ ಕೋ ನಮನ್ ಕರ್ತಾ ಹೂ ಔರ್ ಆಪ್ ಸಭಿ ಕಾ ಅಭಿನಂದನ್ ವ ಸಲಾಮ್ ಕರ್ತಾ ಹೂ. ಆಭಾರ ವ್ಯಕ್ತ ಕರ್ತಾ ಹೂ ಯುವಾ ಬ್ರಿಗೇಡ್ ಕರ್ನಾಟಕ ಕಾ ಕಿ ಮುಜೆ ಆಪ್ ಲೋಗೋ ಸೆ ಬಾತ್ಚೀತ್ ಕರ್ನೆ ಕಾ ಮೌಕಾ ದಿಯಾ. ಯಹಾಂ ಪರ್ ಜೊ ಹಮಾರೆ ಭೂತಪೂರ್ವ ಸೈನಿಕ, ಬುಜುರ್ಗ, ಮಹಿಳಾಯೆ ಔರ್ ದೇಶ ಕಿ ಜೊ ಯುವಾ ಶಕ್ತಿ ಬೈಠಿ ಹೈ, ಇಸ್ಕಾ ಭಿ ಮೈ ಅಭಿನಂದನ್ ವ ಸ್ವಾಗತ್ ಕರ್ತಾ ಹೂ. ಗುರು ಗೋವಿಂದ ಸಿಂಗ್ ನೆ ಕಹಾ ಥಾ ಕಿ ದೇಹಿ ಸಿವಾ ಪರ ಮೋಹ ಇಹೆ, ಶುಭ ಕರ್ಮಂತ ಕಭೌ ನ ಡರೋ ನ ಡರೋ, ಅರಿ ಸೋ ಜಬ ಜಾಯ ಲರೋ, ನಿಶ್ಚಯ ಕರ ಅಪ್ನಿ ಜೀತ್ ಕರೋ, ನಿಶ್ಚಯ ಕರ ಅಪ್ನಿ ಜೀತ್ ಕರೋ. ಉನ್ನೊನೆ ಇಸ್ ದೇಶ ಕೆ ಯುವಾ ಕೆ ಅಂದರ್ ವೋ ಚೀಜ್ ವೋ ತಾಕತ್ ದೇಖಿ ಥಿ, ಉಸ್ ತಾಕತ್ ಕೋ ಉನ್ನೊನೆ ಪಹಚಾನಾ ಔರ್ ತಭಿ ಅಪ್ನೆ ಉನ್ ಸೈನಿಕೋ ಕೆ ಸಾಥ್ ಅಪ್ನೆ ಉನ್ ಸಾಥಿಯೋ ಕೆ ಸಾಥ್ ವೋ ಆಹ್ವಾನ ಕಿಯಾ. ಔರ್ ಇಸ್ ಯುವಾನೆ ಜಬ್ ಜಬ್ ಇಸ್ ಧರ್ತಿ ಕೋ ಕಹೀ ಜರುರತ್ ಪಡಿ ಹೈ ಇಸ್ ಯುವಾ ಕಿ, ಉಸ್ನೆ ವೋ ದಿಖಾಯಾ ಹೈ ವೋ ಪರಚಮ್ ದಿಖಾಯಾ ಹೈ, ಉಸ್ಕೆ ಅಂದರ್ ವೋ ತಾಕತ್ ಹೈ ಕಿ ಹಿಂದೂಸ್ತಾನ್ ಕಾ ಏಕ್ ಜವಾನ್ ದುಶ್ಮನ್ ಕೆ ಹಜಾರೋ ಆದಮಿ ಕೋ ಅಕೇಲಾ ರೋಕ್ ಸಕ್ತಾ ಹೈ. ಯ ಹಿಂದೂಸ್ತಾನ್ ಕಿ ಮಿಟ್ಟಿ ಮೇ ಜನ್ಮ ಲೇಕರ್ ಕೆ ಹಮೆ ಅಪ್ನೆ ಆಪ್ ಮೇ ಗೌರವಾನ್ವಿತ ಮಹಸೂಸ್ ಕರಾತಿ ಹೈ ಕಿ ಯೇ ವೋ ಧರ್ತಿ ಹೈ ಜಹಾಂ ವೀರ್ ಔರ್ ವೀರಾಂಗನಾಓ ನೆ ಅಪ್ನೆ ಖೂನ್ ಸೆ ಇಸ್ಕೋ ಸಂಚಿತ ಕಿಯಾ ಹೈ, ರಿಷಿ ಮುನಿಯೋ ಕಿ ಯೇ ಮಿಟ್ಟಿ ಹೈ, ದೇವಿ ದೇವತಾಓ ಕಿ ಯೇ ಜನ್ಮ ಭೂಮಿ ಹೈ, ಹಮೆ ಅಪ್ನೆ ಆಪ್ ಮೇ ಬಡಾ ಫಕ್ರ ಮಹಸೂಸ್ ಕರ್ನಾ ಚಾಹಿಯೆ. ಔರ್ ಸಾಥ್ ಹಿ ಸಾಥ್ ಮೇ ಆಪ್ಕೋ ಯೇ ಭಿ ಬತಾಊ ಕಿ ಹಮೇ ಇಸ್ ಮಿಟ್ಟಿ ಯೇ ಮಿಟ್ಟಿ ಇಸ್ಲಿಯೇ ಪಾವನ್ ಭಿ ಹೈ
क्योंकि दुनिया में कोई ऐसा देश नहीं है जिसको माता के नाम से पुकारा जाता है। यही वो मिट्टी है, वही भारत माता है जिसको माता के नाम से पुकारा जाता है, जो स्नेह ये मिट्टी एक माँ की तरह देती है। स्नेह को पाकर के हमारा भी दायित्व तो बन जाता है कि अपनी जननी और जन्मभूमि को हम मरते दम तक कभी नहीं भूलेंगे, और उसके प्रति जो हमारे कर्तव्य हैं उनके ऊपर अपने आप को एक एक कतरा तक बहा देंगे। ये हमारे मन के अंदर एक चीज होनी चाहिए। अभी जो बच्चे के अंदर ये चीज़ें होती हैं, ये कहाँ से जन्म लेती हैं? जन्म लेती हैं उसके परिवार से, उसके घर से, उसके माँ बाप से, उसके उस समाज से। माँ बाप बच्चों के अंदर जैसे बीज का अंकुरण करता है, जैसे उसके अंदर गुणों का संस्कार उसके अंदर बोता है, बच्चे के अंदर वही गुण आगे बढ़ते हुए चले जाते हैं। फिर उसको समाज के गुणों का विकास उसके होता है, जैसे समाज के अंदर जैसे गुण होंगे वैसे ही वो अपने अंदर वो धारण करता चला जाएगा। जब परिवार और समाज के गुण अगर एक अच्छे गुण हैं तो उस बच्चे के भी अंदर एक अच्छे गुणों का विकास होगा, और वो जब एक अच्छा नागरिक बनेगा तब उसका परिवार अच्छा होगा, परिवार अच्छा होगा तो उसका पूरा देश अच्छा होगा। सबसे पहले हमें अपने आप को देखना चाहिए कि हम कर क्या रहे हैं। और एक और बात कहना चाहूँगा कि हम बहुत कुछ देश से अपेक्षा करने लग जाते हैं कि देश ने हमें क्या दिया है। कभी अपने आप से पूछ करके देखना कि हमने देश के लिए क्या दिया है। जिस दिन हम अपने आप से पूछने लगेंगे कि हमने देश के लिए क्या दिया है, कभी ये सवाल किसी से करेंगे नहीं कि देश ने हमें क्या दिया है। अरे देश ने इस पावन मिट्टी में जन्म देने का अवसर दिया है, उसको तो कम से कम हमें अपने आप में गौरवान्वित महसूस करना चाहिए। मैं आज से 16 साल पहले की अगर बात करता हूँ, जिस दिन जब कारगिल की चर्चा चल रही है, तो कारगिल के समय में मेरी भी अवस्था, जो बहुत सारे युवा लोग यहाँ पर बैठे हुए शायद उनकी उम्र की रही होगी, 19 साल की अवस्था थी। 12th क्लास का उस समय मैं 96 में स्टूडेंट हुआ करता था। उसी टाइम मुझे फौज में भर्ती होने का एक जुनून पैदा हुआ। वो जुनून पैदा हुआ अपने परिवार से, जैसे कि मैं अभी आपको बता रहा था कि माँ बाप और उसके समाज के जो गुण हैं उसको बच्चे के लिए आगे एक रास्ता, जीवन का रास्ता उसको दिखा देते हैं। क्योंकि मेरे फादर भी जो है आर्मी में थे, उन्होंने 71 की लड़ाइयाँ लड़ी, उनके जो कुछ संस्कार थे, कुछ गुण थे, उनको कभी कभी जब हमें शेयर किया करते थे, बताते थे कि बोला ऐसा हुआ ऐसा हुआ, तो अब ऑटोमेटिक अंदर से ये लगने लगता था कि हमें भी कुछ करना चाहिए, मुझे भी जाना चाहिए, देखना चाहिए। क्योंकि वो किशोरा अवस्था जो होती है वो एक उड़ान भरी अवस्था होती है, उसमें बहुत सारे स्वप्न होते हैं, और अगर उसके सही स्वप्न हो जाएं, जिसको वो पाने के लिए प्रयत्न करने लग जाएं, तो कलाम जी जो हमारे एक इंसानियत के देवता थे, हिंदुस्तान के नहीं बल्कि दुनिया के इंसानियत के देवता थे, उन्होंने ही कहा था कि सपने ऐसे देखो जो आपको सोने नहीं दें, उनको पूरा करने के लिए कल्पना करो। तो उसी परिवेश में रहते हुए ऐसे जो कल्पना हमारे अंदर चल रही थी कि हमें भी जाना है, जाना है, और इसीलिए मैं भी जो है 16 साल 5 महीने की अवस्था में आर्मी के अंदर चला गया। मुझे नहीं पता था कि मैं किस रेजिमेंट में जा रहा हूँ, लेकिन जब मैं पहुँचा तो मुझे वो रेजिमेंट मिला जिसका मैंने इतिहास किताबों के अंदर पढ़ा था, अब्दुल हमीद और मेजर होशियार सिंह के जैसे शूरवीर योद्धाओं। वहाँ पहुँचा तो वहाँ पर भी माहौल मुझे कुछ अलग मिला। जो माहौल होता है वो एक व्यक्ति के व्यक्तित्व को बहुत बड़ा प्रभावित कर देता है। वहाँ पर ट्रेनिंग लिया, ट्रेनिंग लेने के बाद धीरे धीरे समय बीतता रहा। मैं फर्स्ट पोस्टिंग श्रीनगर में गया, क्योंकि मेरी बटालियन 18 ग्रेनेडियर्स उस समय दराज उसमें श्रीनगर में डिप्लॉयड थी, एज ए काउंटर टेररिज्म के बरखिलाफ अपने उस कार्य में लगी हुई थी। अभी आपको एक और चीज़ में यहाँ पे बताना चाहूँगा कि मैं
इस बिल्कुल सत्य है, अगर कोई पद या रैंक कोई औहदा व्यक्ति को महानतम नहीं बनाता, महान बनाता है उसका कर्म बनाता है, कर्म से उसकी एक व्यक्ति की पहचान बनती है। मैं कोई अलग से कोई मेरी पहचान नहीं थी, मैं भी एक बिल्कुल जो साधारण सिपाही होता है उसी सिपाही की तरह था। जब अपनी पलटन में गया, वहाँ पर अपने साथियों के साथ में मिलकर के काम किया, काम को सीखा, उन परिस्थितियों को बहुत गहराई तक उनमें रह कर के सीखने की कोशिश करी कि हर परिस्थिति के अंदर से अगर फंस जाएं तो किस प्रकार से निकलना और इस परिस्थिति का किस प्रकार से डट करके मुकाबला हम कर सकते हैं। वो सब कुछ चीज़ें सीखते रहे, धीरे धीरे समय बीतता रहा और आखिरकार वर्ष 1999 आ गया। हिंदुस्तान की फौज को ही को भी पता नहीं था, बाकी हिंदुस्तान के किसी भी नागरिक को यह नहीं पता था कि वर्ष 1999 क्या लेकर के आ रहा है। धीरे धीरे उसका भी समय बीता। मैं 1 मई को शादी करने के लिए छुट्टी आया हुआ था, 5 मई की मेरी शादी थी और 20 मई को जब मैं वापस जम्मू ट्रांजिट कैंप में पहुंचा तो मुझे पता चला कि मेरी बटालियन जो मानस बल सेक्टर में डिप्लॉयड थी वहां से उसको उठा करके द्रास सेक्टर में भेज दिया है। श्रीनगर में पहुंचे तो वहां जाकर के पता चला कि वहां पर एक युद्ध छिड़ा हुआ है। एक वर्दीधारी एक सैनिक होने के नाते उसके जीवन का एक सपना होता है कि इस वर्दी को पहनने के बाद हिंदुस्तान इस भारत माता के लिए मैं कुछ कर पाऊं। मुझे बहुत कम उम्र में और इतनी कम सर्विस के अंदर ये मौका मिला है, यह मैं अपने आप को धन्य समझता था। अगले दिन आगे की यात्रा हुई, पलटन में पहुंचा, पलटन द्रास सेक्टर में तोलोलिंग एक पहाड़ी थी वहां पर डिप्लॉयड थी। तोलोलिंग पहाड़ी द्रास सेक्टर की एक मेन पहाड़ी थी जो बिल्कुल नेशनल हाईवे 1 अल्फा जो कि श्रीनगर टू ले बिल्कुल उससे टच थी, तो उसने वहाँ से बिल्कुल उसको बंद किया हुआ था। दोस्तों वहाँ का जो इन्वायरमेंट था, वहाँ का जो माहौल था और जो वहाँ की जो भौगोलिक स्थिति है वो आपने जो है गूगल के माध्यम से या टीवी के माध्यम से भी देखा होगा। आज से 16 साल पूर्व द्रास सेक्टर में इतनी सर्दी थी, इतनी ठंड थी, शायद उसको सेकेंड ग्लेशियर के नाम से भी जाना जाता है। अगर 10 मिनट बैरिक से बाहर आप खड़े होगे तो आपके चेहरे से खून निकलना शुरू हो जाएगा, इतना बर्फीला तूफान वहाँ पर उस समय चलता था। इतने मुश्किल भरे हालात में भी हिंदुस्तान के सैनिकों ने कंधे से कंधा और कदम से कदम मिलाकर के उन पहाड़ियों पर बैठे हुए दुश्मन का मुंह तोड़ जवाब दिया। तोलोलिंग पहाड़ी पर जो मेरी बटालियन थी उसने जो है 22 दिन लड़ाई लड़ी, 22 दिन। 22 दिन के अंदर अलग अलग टुकड़ी के जो है अटैक किया, लेकिन जो इन्फॉर्मेशन थी टेररिस्ट की थी। रेगुलर आर्मी का 28 मई के बाद में पता चला कि यहाँ पर पाकिस्तान की आर्मी है। जो भी अटैक के लिए गया वापस नहीं आया, इससे जो हमारा मनोबल था वो डाउन होता चला गया। लेकिन जो बटालियन जो कमांडर्स होते हैं वो एक पलटन का माई बाप होता है, उसके ऊपर पूरी पलटन के मनोबल निर्भर करता है। बहुत ऊपर से प्रेशर था बटालियन के ऊपर कि कैजुअल्टी हो रही है, आपका जो ऑब्जेक्टिव है वो क्लियर नहीं हो रहा, आप अपने नीचे डाउन हो जाए, हम दूसरे को भेजते हैं। लेकिन बटालियन कमांडर ने बोला नहीं, विजय या वीरगति, या तो विजय प्राप्त करके नीचे आएंगे या वीरगति को प्राप्त करके आएंगे, नीचे नहीं है। तो हम जैसे जो नए बिल्कुल जवान थे उन सोल्जर्स के अंदर कुछ एक नई चेतना थी कि आज हमारा जो बटालियन कमांडर कंधे से कंधा मिलाकर के हमारे साथ चल रहा है तो क्यों ना हम उनसे एक कदम आगे चलें। वहाँ पर उस पहाड़ी के ऊपर 2 अफसर 2 JCO जूनियर कमीशन ऑफिसर और 21 जवानों को खो करके 12 जून 1999 को हिंदुस्तान की सेना ने पहली सफलता के रूप में तोलोलिंग पहाड़ी को प्राप्त किया था।
बहुत बड़ी कुर्बानी देनी पड़ी थी उस पहाड़ी के लिए, क्योंकि जो पहला ऑप्टिक जो ऑब्जेक्टिव था उसको क्लियर करना बहुत ही मुश्किल हो गया था। लेकिन उसके बाद हिंदुस्तान की सेना ने अलग अलग सेक्टर में डिप्लॉयड अपने अपने ऑब्जेक्टिव के ऊपर सफलताओं का सिलसिला शुरू कर दिया था। फिर जहां पर भी हिंदुस्तान की सेना ने हमला किया वो सक्सेस हुआ और आगे की तरफ बढ़ते हुए चले गए। वहां से इतनी बड़ी कैजुअल्टी देने के बाद सफलता तो मिली, लेकिन हम फिर वापस विड्रॉल हुए, नीचे आए, अपने एमिनेशन वेपन्स इक्विपमेंट्स का मेंटेनेंस ही कर रहे थे। तभी हमें एक और टास्क मिला, टाइगर हिल। टाइगर हिल द्रास सेक्टर की सबसे ऊंची चोटी है, जिसकी ऊंचाई 16,500 फीट, जो कि वर्ष भर बर्फ से ढकी रहती है। ऑक्सीजन की मात्रा भी बहुत कम थी और एक जवान को नीचे से ऊपर अपने पूरे बैटल्स वेपन्स इक्विपमेंट के साथ में ऊपर जाना है, ऊपर जाकर के लड़ना भी है, बहुत बड़ा कठिन काम था। और जो टाइगर हिल की जो बनावट थी, बिल्कुल खड़ी चोटी है जिस पर चढ़ना बहुत ही मुश्किल था। उसका जो फैलाव था तकरीबन 10 किलोमीटर में था, तो काफ़ी हाई लेवल के ऊपर उसका प्लान बना, उसको चारों तरफ से कट ऑफ किया गया ताकि जो है यहाँ पर पाकिस्तान की सप्लाई ना हो। कुछ और बटालियंस को लगाया गया, हमारी बटालियंस को सिर्फ टॉप के ऊपर जाकर के हमला करना था। बटन कमांडर को जब ये आदेश मिला तो उन्होंने दरबार लिया और दरबार के अंदर पूरा डिटेल में ब्रीफिंग दिया और फिर उस अपने उस प्लान को कामयाब बनाने के लिए उन्होंने अपनी जो भी प्लानिंग थी उसको बताया कि इस प्रकार से हम काम करेंगे ताकि हमें सफलता ज़्यादा से ज़्यादा मिले। तो एक घातक प्लेटून जो कि पहले से थी, लेकिन उसके बहुत सारे जवान तोलोलिंग की पहाड़ी में शहीद हो गए थे, उनके जवानों की आपूर्ति के लिए कंपनियों से दूसरे जवानों को उसमें शामिल किया गया। जैसा कि मैं आपको पहले बताया कि व्यक्ति की पहचान उसके कर्मों से बनती है, उस 22 दिन की तोलोलिंग की पहाड़ी की लड़ाई में मुझे एज ए फाइटिंग पोर्टर्स का काम दिया गया था। सुबह 5:30 बजे नेशनल हाईवे 1 अल्फा से अमनेशन और खाना पीना जो भी था उसको लेकर के रात को 2:30 बजे ऊपर पहुंचते थे और 2.5 घंटे में हम वापस डाउन होते थे। तो इस 22 दिन के अंदर अप डाउन करने वाले 15 में से हम 3 ही ऐसे जवान थे जो 22 दिन तक कंटिन्यू चलते रहे। उससे एक पहचान बनी कि ये जो 3 लड़के हैं बहुत स्ट्रांग हैं, फिजिकल फिटनेस है, मेंटल इनका जो है स्ट्रांग है, इनको इस टुकड़ी में शामिल किया जाए। ये मेरे लिए बहुत ही बड़े फख्र की बात थी, क्योंकि एक नया जवान, एक बिल्कुल नया जवान जिसके पास में कोई तजुर्बा नहीं था, उम्र का भी कोई तकाजा नहीं था, सिर्फ एक जोश था, एक जुनून था कि कुछ करना है। उसी से जब इसमें शामिल हुए, हमें अपने उस टास्क को पूरा करने का पूरा डिटेल प्लान बताया गया, किस प्रकार से चढ़ना है, कहां से क्या करना है। उसकी रिहर्सल्स हमने 2-3 दिन करी। रिहर्सल करने के बाद फिर अपने टास्क को अंजाम देने के लिए आखिरकार वो दिन हमारा चुन लिया गया, 2 जुलाई का वक्त था और उस पहाड़ी के ऊपर सिर्फ रात को चल सकते थे जब अंधेरा हो जाता था, दिन में नहीं, क्योंकि दुश्मन बहुत दूर तक हमको देख सकता था, हमारी कैजुअल्टी कर सकता था। अपने सरप्राइज को मेंटेन करने के लिए हमें जरूरी था कि हम रात को ही कार्रवाई करें, जो भी कार्रवाई करनी है। पूरी रात चलते रहे हम, सुबह को जब उजाला हुआ पत्थरों में फिर पूरा दिन पत्थरों के नीचे छुपे रहे, फिर अगले रात को चले, पूरी रात चलते रहे, फिर बिल्कुल पहाड़ी में बिल्कुल ऐसे नीचे आ गए हम। तो अगर हम इधर से भी फायर कोई करेगा तो उसका कोई इफेक्ट नहीं होगा। फिर हम पूरा दिन भी चलते रहे, 2 रात और 1 दिन कंटिन्यू चलते रहे सर। मौसम उस समय इतनी बर्फीला तूफान, विजिबिलिटी 1 मीटर तक की भी नहीं थी, लेकिन ये हमारे लिए बहुत ही फायदेमंद रहा
क्योंकि दुश्मन को ये तो पता चल रहा था कि हिंदुस्तान की फौज ने ऊपर आ रही है, चढ़ रही है, लेकिन ये पता नहीं चल रहा था कि किस रास्ते से आ रही है। ये हमारे लिए बहुत बड़ा बेनिफिट था। उस बर्फीले तूफानों को पार करते हुए ऊपर से जो दुश्मन का गोलाबारी बम्बारमेंट चल रहा था, उसमें एक दूसरे का हाथ पकड़ करके, कंधे से कंधा मिला करके हम आगे की तरफ अपने रास्ते की मंजिल की तरफ बढ़ते ही चले गए। तीसरी रात जब वहां से आगे बढ़ने लगे तो एक मेरा नाम का दूसरा योगिंदर सिंह यादव था, जो कि मेरे से सर्विस में 10 साल सीनियर था, हम दोनों को वहां से गाइड चुना गया कि आप दोनों इस टुकड़ी के नंबर 1 और नंबर 2 स्कॉट हैं, इसको स्कॉट करके लेके चलेंगे। पूरा रात चलते चलते सुबह का वक्त था, बिल्कुल ऐसी खड़ी चट्टान, बिल्कुल खड़ी चट्टान, उसके ऊपर चढ़ना बहुत ही मुश्किल था। वहां से उसने मुझे अपने कंधे पे बिठाया, ऊपर पत्थर की तरफ उछाल करके देखा, बोला आप जहां से पत्थर पकड़ करके रस्सा बांधिए ताकि रस्सा लटक जाएगा, फिर नीचे से टुकड़ी हमारी चढ़नी शुरू हो जाएगी। वहां से करके हमने जो है रस्सा बांधा और अपनी टुकड़ी के लिए रास्ता बनाया। रास्ता हम चल ही रहे थे, 3 या 4 ही जवान पहुंच पाए थे, क्योंकि पथरीला इलाका था, पत्थर फिसलने लाजमी थे। दोनों तरफ दुश्मन के बंकर थे, लेकिन अंधेरे में हमें नहीं दिखाई दिए। तभी शायद उन बंकर्स में दुश्मन की शायद आंखें खुली, नींद से जगे होंगे, उन्होंने देखा कि हिंदुस्तान की फौज यहां तक पहुंच गई है। उन्होंने दोनों तरफ से ऐसे फायरिंग किया जिससे जो हमारे टुकड़ी का रास्ता था वो बिल्कुल कट ऑफ हो गया। केवल 7 जवान हम ऊपर पहुंच पाए। 7 जवान जब ऊपर पहुंचे तो बिल्कुल 8-7 मीटर का सामने का फ्रंट का बिल्कुल प्लेन इलाका और सामने उनके 2 बंकर्स। 7 जवानों ने जाकर के अंधाधुंध फायरिंग किया और उसमें बैठे तमाम पाकिस्तानियों को मौत के घाट उतार दिया। तभी वहां से जो टॉप था, टाइगर हिल टॉप, मात्र 50 या 60 मीटर रहा होगा। टॉप पर उनका पूरा मैन डिफेंस बना हुआ था। उन्होंने देखा कि हिंदुस्तान की फौज यहां तक पहुंच गई है। तभी उन्होंने इतने जबरदस्त हमारे ऊपर बम्बारमेंट शुरू कर दिया कि हमारी ऐसी स्थिति हो गई थी कि अगर एक कदम हम आगे रखते हैं तब भी हमारी मौत थी और एक कदम पीछे रखते हैं तब भी हमारी मौत थी। ये बिल्कुल निश्चित हो चुका था कि आज जिंदा नहीं रहेंगे, मरना है, ये तो पक्का हो चुका था। तब हमने एक निर्णय लिया, यारो मरना तो है लेकिन मरने से पहले जितने ज्यादा से ज्यादा हम मार सकते हैं उतने मारेंगे। बस तभी ये संकल्प करके हम आगे की तरफ दौड़े। जो उनके बंकर्स थे उनमें से उनकी डेड बॉडियों को निकाल करके बाहर फेंका और उनके मोर्चों को अपने लिए इस्तेमाल में शुरू कर दिया। वहां से 5 घंटे, सुबह का तकरीबन ये 5, 5:30 या 6 बजे का समय था और दिन के 10:30 बजे तक हमारा उनका फायरिंग चलता रहा। लेकिन उनको ये जजमेंट नहीं होने दिया कि हिंदुस्तान के यहाँ पर 8 या 10 जवान हैं। उनको लगा कि यहाँ पर कोई दूसरी टुकड़ी बैठी हुई है, कंपनी की स्ट्रेंथ है, क्योंकि कभी उधर से फायर चल रहा था हमारा, कभी इधर से, कभी इधर से, कभी उधर से। उनको जजमेंट नहीं होने दिया। लेकिन जैसा कि अभी आपको बता रहा था कि परिस्थिति ऐसी थी कि हमारे पीछे से कोई सपोर्ट नहीं था, पूरी सप्लाई कट चुकी थी, अमनेशन धीरे धीरे खत्म होता जा रहा था, बहुत कम मात्रा में अमनेशन जब बचा तब हमने एकदम से अपने आप पूरे इकट्ठे होकर के कोऑर्डिनेशन किया कि अब हम फायर नहीं करेंगे और फायर तब करेंगे जब वो बिल्कुल नजदीक होंगे और जब हमें लगेगा कि अब इनमें से एक भी नहीं बचेगा तब हम फायर करेंगे। ऐसे करके हमने अचानक एकदम से फायर बंद कर दिया। फायर बंद करते ही दुश्मन को लगा कि यहां पर जो हिंदुस्तान की जो टीम बैठी थी ये तो शायद मारी जा चुकी है या इनका अमनेशन खत्म हो गया है। दिन का तकरीबन 11:30 के
ग्यारह का आज समय रहा होगा, उस दिन बिल्कुल धूप खिली हुई थी उस समय, तो उनके 10-12 जवान सिर्फ ये पता करने के लिए, देखने के लिए आए कि यहाँ पे हिंदुस्तान के जवान हैं कितने, जिंदे हैं या मर गए हैं, सिर्फ ये पता करने के लिए उन्होंने, कि उनकी एक छोटी सी टुकड़ी आई। जब वो बिल्कुल हमारे बिल्कुल नज़दीक आ गई और हमें लगा कि यार अब इनमें से नहीं बचेगा, तब हमने एकदम से अचानक उनके ऊपर फायर खोला, उनमें से एक दो बचा, बाकी सारे के सारे मारे गए। लेकिन जैसे वो फायर खुला तो एकदम से हमारी लोकेशन जाहिर होगी, उन्होंने देखा कि हाँ भाई इतनी इतनी स्ट्रेंथ हो सकती है, जो एक दो जवान उनका बचा उन्होंने जाकर के ऊपर बता दिया कि वहाँ पर हिंदुस्तान के 8 या 10 ही जवान, इससे ज़्यादा नहीं है। साथियों, एक हिंदुस्तान के सैनिक की जो सबसे बड़ी ताकत है और सबसे बड़ी विशेषता रही है कि हिंदुस्तान का सैनिक आखिरी गोली और आखिरी सांस तक अपनी इस धरती को नहीं छोड़ता है। ये हिंदुस्तान के सैनिक की सबसे बड़ी जो है एक विशेषता है। लेकिन पाकिस्तान का सैनिक जो होता है वो छोड़ करके भाग जाता है और पीछे दोबारा से हमला करने की उसकी एक अलग से टेंडेंसी है। तो उन्होंने विद इन 30 मिनट हमारे ऊपर 35 से 40 पाकिस्तान के जवानों ने दोबारा से हमला किया, और हमला इतना जबरदस्त था कि 20 मिनट तक तो इतने जितने उनके पास में हैवी वेपन थे, तमाम का बहुत भारी तादाद में हमारे ऊपर हमला किया, जितना भी वो कर सकते थे। लेकिन पत्थर बहुत बड़े बड़े थे, उनकी आड़, उनका छुपाव हमें मिल रहा था, तो उसके उस बम्बारमेंट से हमारे ऊपर कोई असर नहीं हुआ। फिर ऊपर जो पहाड़ी से पत्थर अगर फेंकते हैं तो वो भी गोली से भी ज़्यादा मार करता है। फिर उन्होंने जैसे पत्थर बंद, फायर बंद किया, फिर ऊपर से पत्थर फेंकने शुरू कर दिए, क्योंकि उनकी जो वो टीम आ रही थी वो सिर्फ ये जाहिर हमारी पोजीशन जाहिर करना चाहती थी कि ताकि इनके फायर करें और हमारी पोजीशन पता चल जाए, एक्यूरेट उसी जगह पर उस गोले को गिरा दिया जाए ताकि ये सब कुछ खत्म होता चला जाए। ऊपर से पत्थर भी फेंकते रहे, लेकिन हमने जो है एक संकल्प लिया हुआ था कि हम फायर नहीं करेंगे जब तक वो हमारे सामने नहीं आएंगे। और नज़दीक आते रहे, गालियां देते रहे, जब बिल्कुल और नज़दीक आए तो हमारे पास में एक सपोर्टिंग वेपन था, LMG लाइट मशीन गन। उनको जैसे ही वो वेपन दिखाई दिया, तुरंत उसके ऊपर उन्होंने जो है बम्बारमेंट शुरू किया और उसकी बैरल डैमेज हो गई। उसको चलाने वाले भी नए ही जवान थे, उनको आकर के जब पत्थर लगे तो हमारा प्लेटून हवलदार मदन हमारे नज़दीक था, उसकी तरफ वो दौड़े, बोला सर मारे गए, बिल्कुल नज़दीक आ गए। उसकी LMG की जस्ट बगल में मैं पीछे बाईं तरफ बैठ करके फायर कर रहा था, तभी मुझे आदेश मिला कि इस LMG को उठा करके मेरी तरफ फेंक। मैं सर जैसे ही LMG को उठा करके अपने उस प्लेटून हवलदार की तरफ फेंका, मेरी नज़र ऊपर की तरफ गई, जिस पत्थर से हम फायर कर रहे उसी के ऊपर 7 बंदे आकर के खड़े हुए थे। मैं बोला सर ये तो बिल्कुल नज़दीक आ गए, कहाँ पर है, मगर ये खड़े सर। इतना ही मैं बोल पाया तभी उन्होंने सीधा पीछे से ग्रेनेड फेंक दिया, ऊपर से तुरंत ग्रेनेड फेंका। तो जो मेरा एक साथी था, जो मेरा नाम राशि था, वो जस्ट मेरे पीछे की तरफ लेट करके फायर कर रहा था, और उसके ग्रेनेड का एक टुकड़ा आया, उसने ये उंगली उसकी काट दी। ये भी बिल्कुल सत्य है, अगर चोट जिसको लगती है उस चोट का आभास तो उसी को होता है, उसके दर्द का आभास। जैसी उसकी उंगली कटी तो उसको लगा कि उसका हाथ कट गया है, उसने तुरंत मुझे बोला यार मेरा हाथ कट गया है। मैं पीछे की तरफ मुड़ करके देखा, मैं बोला यार हाथ नहीं, आपकी उंगली कटी है। उसको आश्वासन दिया, उसको फर्स्ट एड दिया, सभी ने बोला कि आपकी उंगली कट गई, आप फायर नहीं कर पाएंगे, आप ऐसे करो नीचे की तरफ कूद जाओ। 7 फुट का जवान था, बहुत तगड़ी हेल्दी थी उसकी, हेल्दी बॉडी थी, नीचे कूद जाए कैसे करके, नीचे से या तो अमनेशन को इतनी ताकत से फेंकवा ताकि हमारे पास में आ जाए, या कहीं से दूसरी तरफ से अगर चढ़ सकती है तो दूसरी टीम को चढ़ाने की कोशिश करना। दोस्तों सिर्फ उस समय मैं किताबों में ही पढ़ा था कि फौज के सैनिक के अंदर इतनी यूनिटी होती है, वहां पर देखने को मिला। उस जवान ने बोला नहीं,
मैं नीचे नहीं जाऊंगा, मरना भी है तुम्हारे साथ मरूंगा, जीना है तो तुम्हारे साथ जीऊंगा। नीचे नहीं जाऊंगा। कहा कि सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजवे का तिल में है। नीचे नहीं जाएंगे, जो इनकी मर्जी है उसको करने दो। उस एक जवान के, उस सैनिक के ऐसी चीज सुन करके, देख करके हमारे अंदर तो एक नई शक्ति संचारित हुई। हमें भी लगा कि यार जो हमारे सीनियर हमारे साथ ये चीज कर रहे हैं, हमें भी बहुत कुछ करना है इनके साथ में। तभी हमारा एक साथी था, वो एक नई वेपन थी उसके पास में, उसके ऊपर भी तीन तरफ से फायर आने लगा। तभी मेरा प्लेटून हवलदार ने बोला, एक मेरा ट्रेनिंग का साथी था जो हमने एक ही साथ एक ही जगह पर ट्रेनिंग किया था, हम दोनों को आदेश दिया कि तुम दौड़ करके उसके पास जाओ, उसकी हेल्प करो। हम जैसे ही वहाँ से जो है उसकी तरफ चले दूसरे पत्थर के पास, तभी उन्होंने शायद उनको मेरा मूवमेंट दिखाई दिया, उन्होंने ऊपर से ग्रेनेड फेंक दिया, क्योंकि ग्रेनेड वहाँ पर बहुत ज़्यादा सक्सेसफुल हो रहा था। ग्रेनेड फेंका तो ग्रेनेड का फर्स्ट टुकड़ा आया मेरे घुटने के नीचे लगा, तो जैसा मैं आपको पहले कहा कि चोट का दर्द तो उसी को आभास होता जिसको चोट लगती है, मुझे खुद ये लगा कि मेरा घुटने से पैर कट गया है। जैसे मैं खड़ा था, खड़े के खड़े नीचे गिर गया। लेकिन अपने ही अगले ही पल अपने आप को खुद कंट्रोल किया, यार देखता हूँ पैर कटा है कि नहीं। मैंने हाथ लगा करके देखा, पैर तो नहीं कटा, लेकिन काफ़ी जो है गहरा घाव हो चुका था। खुद अपने आप को फर्स्ट एड किया, फर्स्ट एड कर ही रहा था तभी जो है एक और ग्रेनेड आगे गिरा, उसका एक टुकड़ा है, उस यहाँ से पूरा ही पूरा कट गया। यहाँ से इसको कटने से पूरा चेहरा बिल्कुल सुन्न हो गया, कुछ भी दिखाई नहीं दिया। बहुत देर आंखें खोलने की कोशिश करी लेकिन आंखें नहीं खुली, कुछ दिखाई ही नहीं दिया। लेकिन जब आंखें खुली तो देखा ऊपर से नीचे तक लहू लुहान और नाक से खून की धार बह रही थी। फिर रेंगता हुआ आगे की तरफ गया, जिस साथी के पास जाना था उसके पास मैं पहुंचा, तो पहाड़ी से पीठ लगा करके ठीक उसके सामने मुंह करके मैं बैठा हुआ था। मैं बोला, सर आप मेरे फल्ट पट्टी कर दीजिए, वो नहीं मारेंगे मैं खुद मर जाऊंगा, इतना ब्लड निकल रहा है। बोला ठीक है, ऐसे कर फायर कर पहले। तो मैं ऐसे करके फायर करने लगा, सर मैं देख रहा हूँ उन्होंने अपनी फील्ड पट्टी निकाली, ऐसे पिन्नी उसको फाड़ने ही लगे थे तभी यहाँ पर उनको साइड शूट हुआ और वो ऐसे करते करते पीछे की तरफ लेटते हुए चले गए, एक शब्द भी नहीं बोल पाए। तभी जो मेरे पे ट्रेनिंग का साथी था वो मेरी बगल में ऐसे बैठा था, मैं बोला सर अनंतराम यार उस सर को तो गोली लगी। उसने भी सिर्फ क्या इतना बोला और उसको सीने में आकर ब्रश लगा, वो भी पीछे की तरफ लेट गया। जो हमारा प्लेटून हवलदार था वो दूसरे पत्थर के पास में दूसरे बंकर्स में था। मैं बोला कि सर दोनों जवानों की तो गोली लगी है। कल कैसे हैं, दोनों के दोनों शहीद हो गए। दोस्तों इतना ही मैं बोल पाया तभी ऊपर से अल्लाह अकबर का नारा लगा करके इस प्रकार से हमको घेर लिया, इस प्रकार से। और वो एक ऐसा पल, एक ऐसा क्षण जिसने एक बार ट्रिगर दबा दिया, दूसरा किसी को मौका ही नहीं मिला और एक ही पल के अंदर सब कुछ खत्म हो गया, सब कुछ खत्म हो गया। मेरे साथी मुझे छोड़ करके जा चुके थे, मैं भी उनकी तरफ से बिल्कुल मर चुका था। उनको यकीन हो गया कि इनमें से कोई जीवित नहीं है। तभी उनका एक जो कमांडर था उसने बोला इनको रीचेक करो, इनमें से कोई जिंदा तो नहीं है। उनके जो पाकिस्तान के सैनिक आए उन्होंने आकर के सबको गोलियां मारनी शुरू करी। तो मैं बेहोश था लेकिन इतना बेहोश नहीं था कि उनको सुन ना सकूं, उनको देख ना सकूं। सुन सकता था, देख सकता था। आकर के मैंने देखा कि जो मेरे सामने वाला जो बंदा था उसको आकर के जब सीने में चार चार पाँच पाँच की गोलियाँ दाग रहे थे तो डेड बॉडी ऐसे उछल रही थी। बगल वाले को मारा, मैं भी इस तरह से ऐसे लेटा हुआ था, पड़ा हुआ था। उसने आकर के यहाँ पे बाजू में ब्रस्ट मारा, एक जांग में मारा, एक नीचे पैर में मारा। मैं देख रहा हूँ कि धुआं निकल रहा है लेकिन उस समय कोई दर्द ही नहीं हुआ। चुप
चुपचाप पड़ा रहा। फिर एक दृढ़ संकल्प किया कि अगर ये सर और सीने में इसने गोली नहीं मारी, चाहे मेरा हाथ या पैर ही दोनों को काट करके क्यों ना ले जाए, मैं जिंदा रहूंगा। साथियों, उस दृढ़ संकल्प की बदौलत आज आपके सम्मुख भी हूं। वहां से मुझे एक ताकत मिली, उनको यकीन हो गया कि इनमें से कोई जिंदा नहीं। फिर हमारा एक नीचे एक MMG मीडियम मशीन गन पोस्ट था, तकरीबन 500 मीटर नीचे। उसको कैप्चर करने के लिए टाइगर हिल की बगल में एक मस्को घाटी है, वहां पर उनका एक बेस कैंप था। उसको मैसेज दिया कि जो हिंदुस्तान का नीचे MMG पोस्ट है, इसको बर्बाद कर दो। साथियों, जैसे वो आवाज़ मेरे कानों तक आई तो मुझे लगा यार आज मेरी पूरी टुकड़ी ख़त्म हो जाएगी। तब मैंने ऊपर वाले से सिर्फ एक ही प्रार्थना करी कि मुझे इतने जिंदा रख दे कि मैं अपने साथियों तक सूचना पहुंचा दूं। और ये भी बिल्कुल सत्य है, अगर निस्वार्थ भाव और सच्ची श्रद्धा है तो ईश्वर शक्ति साथ देती है। चुपचाप मैं पड़ा रहा, अपने आप को पूर्ण रूप से उस ईश्वर को हवाले कर दिया था। अभी जिंदा भी रखना है तो वही रखेगा और मारना है तो वही मारेगा। चुपचाप पड़ा रहा, होश के साथ, जोश के साथ में होश रखना बहुत जरूरी होता है ऐसी परिस्थिति के दौरान। यह था कि नीचे जाना है, लेकिन चारों तरफ मौत ही मौत खड़ी हुई है। थोड़ी सी भी गलत डिसीजन अगर लिया, गलत हरकत करी, अपनी मौत का गम नहीं था, गम था अपने साथियों को खो देने का। तो इस वजह से मैं चुपचाप पड़ा रहा। फिर काफी देर के बाद उन्होंने बोला कि इनके वेपन उठा लो। उनका एक जवान आया, दोबारा से फिर गोलियां मारने लगा, दूसरा वेपन उठाने लगा। उसने आकर के उसी हिसाब से दोबारा से गोलियां मारी। फिर भी उसने मेरे बाजू में, पैर में गोलियां मारी। और वापस जब मुड़ करके जाने लगा तो उसको पता नहीं क्या हुआ कि उसने सीने की तरफ जब बैरल करी, तब मुझे लगे यार अब नहीं बचेगा। लेकिन कहते हैं कि जाको राखी साइयां मार सके ना कोई, कि जब तक ऊपर से मौत नहीं आई है उसको कोई मार नहीं सकता है। उस पहाड़ी में चलते चलते पीछे से पूरी पैंट फट गई थी, तो यहाँ पर पर्स रखा हुआ था, उसमें गलट के कुछ 5-5 रुपये के सिक्के थे। जैसे उसने गोली चलाई तो वो सिक्कों पर जा कर के लगी, तो उस गोली के धक्के से मुझे भी आभास हुआ कि यार मैं मर गया हूं। वो मार करके चला गया। दूसरा जो जवान था उसने आकर के मेरा AK-47 उठाया और वापस मुड़ा। तब मेरी एकदम से आंखें खोली, मुझे लगा यार मैं अभी जिंदा हूं। फिर एक अंदर से आवाज आई, यार अभी तक नहीं मरा तो अब मरेगा भी नहीं, अब नहीं मरेगा। मेरे पास में सिर्फ और सिर्फ एक हैंड ग्रेनेड बचा हुआ था। मैंने धीरे से अपना हैंड ग्रेनेड निकाला, उसकी पिन निकाल करके उसके ऊपर ऐसे फेंक दिया। तो कोट पहने हुए थे, कोट के अंदर हुड था, हुड के अंदर गिर गया। तो उस मैंने तुरंत पीछे की तरफ मुड़ करके देखा, लेकिन पीछे तो कोई मूवमेंट था ही नहीं, मैं चुपचाप पड़ा था। जब तक वो ग्रेनेड को निकाल पाता, ग्रेनेड फट गया और उसका पूरा सर उड़ा और हमारे ऊपर आकर के गिर गया। वो ग्रेनेड का फटना हुआ और बाकी जो पाकिस्तान के दूसरे जवान थे उनमें एकदम से खलबलाहट हुई कि इनमें से कोई जिंदा है। लेकिन कुछ बोले जिंदा नहीं, नीचे से फौज आ गई है, दो बार गोलियां मार ली लेकिन अभी तक कोई एक्शन नहीं हुआ, एकदम से ये परिस्थिति हुई है। उनको एकदम से लगा कि नीचे से फौज आ गई है। वो एक ऐसा मौका था जहां पर वो बिल्कुल विचलित हो चुके थे, घबराहट थी उनके अंदर। मैंने तुरंत उसकी राइफल को उठाने की कोशिश करी, लेकिन ये हाथ तो हिला ही नहीं। एक ही हाथ से राइफल को उठाया, वहां से एकदम से तुरंत फायरिंग किया तो उनके 3-4 बंदे वहां पर मारे गए। फिर इसी हाथ से पलटा खाया, दूसरे पत्थर से, तीसरे पत्थर से फायर किया और वहां से उनको खदेड़ दिया। उनको लगा कि नीचे से रीइंफोर्समेंट आ गई और वहां से वो भाग खड़े हुए। बस पाकिस्तान के सैनिक के अंदर इतना ही दम होता है, क्योंकि वो जो अपनी ताकत है उस ताकत को झोंक देता है। अगर उस ताकत के बाद में कुछ भी होता है तो वो पीछे मुड़ करके नहीं देखता। जिससे जैसे मैं आपको पहले बताया, ये हिंदुस्तान के सैनिक की ही खासियत है
कि वो अगर आखिरी गोली और आखिरी सांस तक उस जमीन को नहीं छोड़ता है, ये उसकी खासियत है। 3-4 मीटर आगे जाने के बाद मैं आगे तक रेंगता हुआ गया, जो टॉप था उसके टॉप के ऊपर उनका जितना भी डिप्लॉयमेंट था, उनके सामने उनका लंगर चल रहा था, उनके टेंट लगे हुए थे, लिविंग टेंट, उनका जो वेपन का डंपिंग था वहाँ से दिखाई दे रहा, उनके जो सपोर्टिंग वेपन थे, बड़े बड़े वेपन थे, वो तमाम वहाँ से क्लियर नज़र आने लगे। वो सब कुछ देखा, जो एक पागलपन होता है, पागलपन, पागलपन के अंदर जो एक दिमाग के अंदर घुस गया सिर्फ वही चीज़ रहती है, बाकी कुछ नहीं रहता है। शायद उस समय मेरे अंदर वही एक पागलपन छाया हुआ था कि MMG पोस्ट को बचाना है, अपने साथियों को बचाना है। मैं वहाँ से बस वापस मुड़ा, वापस मुड़ करके जब अपने साथियों के बीच से गुजरा, तब मुझे लगा कि हो सकता है मेरी तरह मेरे साथी कोई जीवित होगा। साथियों, उस समय का जो जुनून होता है वो कुछ अलग ही जुनून होता है, उसको मैं बयां नहीं कर पाऊँगा। मैं खुद चलने के लिए मजबूर था, एक हाथ पैर खराब था, लेकिन उस दोस्तों के लिए इतना जुनून था कि कोई जिंदा होता उसको कंधे पर डाल करके नीचे ला सकता था, इतनी ताकत, इतना जुनून था। आकर के जब देखा तो किसी का पूरा सर फटा हुआ बाहर पड़ा हुआ, किसी का पूरा सीना फटा हुआ है। फिर बहुत देर रोया उनके पास में बैठ करके, बहुत देर रोया, क्योंकि वो साथी नहीं थे, वो सगे भाई से भी ज़्यादा थे। बहुत देर रोया, रोते रोते फिर अपने आप को खुद को संभाला कि हम 25 आदमी इस टास्क को पूरा करने के लिए चले और 25 में से 7 ऊपर आए, 7 में से मैं बचा हूं, तो मेरा भी ये कर्तव्य बनता है कि खून के आखिरी कतरे तक अपने इस टास्क को जरूर अंजाम दूंगा। चुपचाप फिर सोचने लगा कि अब इस टास्क को मैं कैसे पूरा करूं, नीचे कैसे जाऊं। साथियों, धीरे धीरे बहुत समय बीतता जा रहा था, तो धीरे धीरे शरीर के अंदर कंपन पैदा हो गई, क्योंकि ये जो हड्डियाँ थी ये निकल गई थी, यहाँ से पूरी बाजू से हड्डियाँ निकल गई थी, ये आपस में जब टकराने लगी तो दर्द शुरू हो गया। इस हाथ को ऐसे बांधने की कोशिश करी, लेकिन बॉडी के अंदर इतनी कंपन थी कि मेरे से हाथ नहीं बंध पा रहा था। फिर मुझे लगा कि यार ये हाथ कट गया है, इसलिए नहीं बंध पा रहा है, मैं तोड़ करके फेंक देता हूँ। यहाँ से पकड़ करके झटका मारा, तोड़ने की कोशिश करी, लेकिन टूटा भी नहीं। फिर इसको उठाया, पीछे कमर पे फेंका, बेल्ट में फंसाया, और फिर सोचने लगा यार मैं नीचे किस तरफ जाऊं, क्योंकि रात को रस्सियों के सहारे अंधेरे में चढ़े, रास्ता किधर से आए कुछ भी तो नहीं पता था। जैसा आपको मैं पहले जिक्र किया था कि निस्वार्थ भाव और सच्ची श्रद्धा है तो ईश्वर शक्ति साथ देती है, उस समय कोई ऐसी आवाज मुझे सुनाई दी जिसने बोला बेटा इस नाले से नीचे की तरफ चला जा। मैं बिना कुछ सोचे समझे उस नाले से नीचे की तरफ लुढ़कता हुआ चला गया। जब नाले के अंदर ऐसे गड्ढा आ गया तो एक हाथ से पत्थर पकड़ करके लटका हुआ था, तब मेरी नीचे की तरफ मैंने नजरें घुमाई, मैंने देखा यार मैं पाकिस्तान की तरफ तो नहीं आ गया हूँ, लेकिन जो मेरे साथी उस बम्बारमेंट की वजह से जो चढ़ने नहीं दिया, वापस विड्रॉल होकर के उस पोस्ट की तरफ जा रहे थे। फिर उनको मैंने आवाज़ दिया, वहाँ से मुझे उस नाले से निकाल करके ऊपर खींचा, पूरा ड्रेस फटा हुआ था, कोई भी ये नहीं कह रहा था कि ये जीवित रहेगा, बहुत बुरी कंडीशन थी, लेकिन मैंने अपने अंदर एक विश्वास जगा रखा था कि मैं जिंदा रहूँगा। मैं उनको बोला नहीं सर मुझे कुछ नहीं हुआ, इस पोस्ट को बचा लो, इस प्रकार से हमारे साथ में घटना घटित हो चुकी है। तो उसी समय जो हमारे जो टीम कमांडर था लेफ्टिनेंट बलवान और दूसरा सचिन निम्बालकर जो कि डेल्टा कंपनी कमांडर थे, उन्होंने CO साहब को बताया सर ऐसे ऐसी कहानी हो चुकी है, जो हमारा लीडिंग ट्रूप्स था उसका जो है एक जवान बच करके आया उस प्रकार से वो बता रहा है। उन्होंने बोला कि ऐसे करो इस लड़के को जल्दी से जल्दी मेरे पास पहुंचाओ। सर पहाड़ी पे चढ़ना बहुत आसान है लेकिन उतरना बहुत मुश्किल है, और वो भी कैजुअल्टी को लेकर के बहुत मुश्किल होता है। जवान मुझे कंधे पर डाल करके पीछे लाने की कोशिश करने लगे, फर्स्ट एड हुआ, लेकिन बहुत टाइम मुझे पीछे तक लाने में लग चुका था, इतना खून निकल गया था कि मुझे दिखाई देना बिल्कुल बंद हो गया। CO के पास पहुंचा, CO साहब ने बोला कि बेटा मेरे को पहचानता है, मैं कसम मुझे कुछ भी तो दिखाई नहीं दे रहा, सिर्फ आवाज़ सुनाई दे रही है, सर्दी लग रही है बहुत तेज़।
बोला मैं आपका कमांडिंग ऑफिसर कर्नल कुशाल चंद ठाकुर, मकसद जय हिंद। उन्होंने तुरंत जो उसका उनका खुद का लिविंग था, लिविंग टेंट था, उसके अंदर मुझे लिटाया, दो तीन स्टोव उसमें जलवाए, तो सोने वाला टेंट बहुत जल्दी गर्म हो जाता है, तो कुछ गर्माहट महसूस हुई। पीने के लिए पानी मांगा तो डॉक्टर साहब आए दौड़ करके, उन्होंने ग्लूकोज की बोतल मुझे पिला दी, तो शरीर के अंदर कुछ थोड़ी सी एनर्जी महसूस हुई। सीओ साहब ने बोला बेटा मेरे को कुछ बता सकता है? मैं कहा हाँ सब बता सकता हूँ। जब ऊपर की पूरी एक एक घटना के बारे में उनको बताया कि सर ये हमारे साथ में हुआ और ये अभी होने वाला है, इसको प्लीज़ उस पोस्ट को बचा लो कैसी भी करके, उन्होंने यही बोला कि बोला बेटा रिक्वायरमेंट क्या है आज के जवान की, जवान की रिक्वायरमेंट साहब, जवान की रिक्वायरमेंट ओनली फॉर अमनेशन और फील्ड पट्टी की है, खाने के लिए सर खाने की कोई रिक्वायरमेंट नहीं है। तभी मैंने दिखाया कि हम दो बड्डी थे, 72 घंटे हमें हो चुके हैं, आधा बिस्कुट का पैकेट खाया, भूखी ही नहीं लगती है। बस साथियों उतना ही मैंने कुछ बताया था, उसके बाद डॉक्टर साहब ने कौन सा इंजेक्शन लगाया मुझे पता नहीं। मुझे थोड़ा सा होश आया जब पहाड़ी से नीचे उतारा गया, तो बूट नहीं खुल पा रहा था क्योंकि बूट में भी ऐसे एक स्प्रिंडर लगा हुआ था उंगली के अंदर। फिर थोड़ा सा होश आया, मैं उसको नर्सिंग असिस्टेंट था उसको मैं बताया यार ऊपर से कुछ है इसको खींच ले तब जा कर के निकलेगा ये, फिर बूट, फिर उसके बाद मुझे पता नहीं। फिर तो 3 दिन के बाद में होश आया, देखा ऊपर पंखा चल रहा है, फिर पता चला कि 92 बेस हॉस्पिटल श्रीनगर में। और साथियों वहीं पर मुझे पता चला कि उसी रात को मेरी बटालियन ने दोबारा से हमला किया और बिना कुछ कैजुअल्टी के टाइगर हिल टॉप के ऊपर विजय पताका फहरा दिया। वहाँ से मुझे वापस रेफर करके दिल्ली भेजा गया, दिल्ली 16 महीने का ट्रीटमेंट के बाद फिर वापस मैं अभी आज भी भारतीय सेना के अंदर सेवारत हूँ और आभार व्यक्त करता हूँ तहे दिल से युवा ब्रिगेड कर्नाटका और एक्स सर्विसमैन मैंगलोर का कि आपने जो वो सम्मान जो बख्शा है इसके लिए मैं मेरे पास कोई शब्द नहीं है बयां करने के लिए। और मैं यही कहना चाह रहा हूँ युवा वर्ग से, जो पहले मैं आपसे बात किया था कि हम अपेक्षा बहुत करते हैं दूसरों से देश से, लेकिन हमें अपने आप में देखना चाहिए कि हम क्या कर सकते हैं, हमने इस देश को क्या दिया है। फिर वही कि जननी और जन्म भूमि को हम हमेशा नमन करते हैं और नमन करते रहेंगे, इसके कर्तव्य पथ के ऊपर अपने आप को नौछावर करते रहेंगे। हमें अपने जीवन का एक लक्ष्य जरूर बनाना चाहिए, इस लक्ष्य में जो हमारे बुजुर्ग हैं वो एज एक गाइडेंस के तौर के ऊपर उस लक्ष्य को हम सही प्रकार से चला सकते हैं। हम एक शक्ति हैं देश की, जो युवा वर्ग बैठा है ये देश की एक शक्ति है, लेकिन अगर बुजुर्गों का साथ आपने लिया तो आप महाशक्ति बन जाएंगे, क्योंकि आपके पास जोश और जुनून है लेकिन इनके पास में जीवन का वो अनुभव है वो तजुर्बा है जो आपके उस जोश और जुनून को एक सही दिशा दे सकता है। तो इनका साथ हमेशा रखें, इनके जो निर्देशन है इनके जो अनुभव है उसको लेकर के हम आगे बढ़ें, तभी हम हमारा देश एक सही दिशा की तरफ बढ़ेगा। और आखिर में मैं यही कहूँगा कि कर्मवीर को कोई रोक नहीं सकता है करने से, और उसको कौन मार सकता है जो कभी न डरता हो मरने से। जय हिंद जय भारत। थैंक यू। बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, वंदे वंदे। ದಿ ರಿಯಲ್ ಹೀರೋ ಅವರನ್ನು ಗೌರವಿಸುವಂತಹ ಪುಣ್ಯ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕೆ ಒದಗಿ ಬಂದಿದೆ, ಈ ಗೌರವವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅವರ ಹತ್ರ ವಿನಂತಿಸುತ್ತಾ
ಮಾರ್ಗದರ್ಶಕರ ಚಕ್ರವರ್ತಿ ಸೂಲಿಬೆಲೆ ಮತ್ತೊಬ್ಬರು ಮಾರ್ಗದರ್ಶಕರಾದಂತಹ ನರೇಶನೇ ಹಾಗೆ ರಾಜ್ಯ ಸಂಚಾಲಕರಾದಂತಹ ನಿತ್ಯಾನಂದ ವಿವೇಕ ವಂಶಿ ಅವರು ಸಣ್ಣ ಗೌರವವನ್ನು ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ವತಿಯಿಂದ ಸಲ್ಲಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಬೋಲೋ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ಬೋಲೋ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ವಂದೇ ವಂದೇ माता की रियल हीरो सुबेदार योगेंद्र सिंग यादव अवर मातुगळन्नु नावु केळिदीवि युवा ब्रिगेडन कार्यकर्त पुण्यवंत आगले जो प्रत्यक्ष अवकाश बेरवरू नहीं सेरकी हद्न निम्ष प्रश्नबून प्रश्न केबूद और उत्तर हिंदी प्रश्नेबा आगे अरे कन्नड अथवा इंग्लिशल नाव ब्रीफ माती प्रश्न ऐन प्रश्ने ब्रीफ आगे नेर प्रश्न के दयमी आ प्रश्न प्लीज सर मेरा नाम रहीम उचिल चालीस उम्र है देश के लिए धरती के लिए अभी मेरा ख्याल से हम लोग बोझ बनकर जी रहे हमारा थोड़ा दिन का वक्त है हम देश के लिए और क्या कर सकता है आप आसानी का एक उपाय हमें बता दीजिए देश के लिए हम मरना चाहता है उसके लिए हम क्या कर सकता है आसानी का एक उपाय बताइए देश के लिए सर मरने की आवश्यकता नहीं है दुश्मनों को मारने की आवश्यकता है और उसको करने के लिए एक सिक्योरिटी फोर्सेस जो बनाई हुई है वो बहुत काफ़ी है आप जिस सेक्टर में हैं उस सेक्टर में सिर्फ आपका पसीना इस देश के लिए बहुत कुछ कर देगा क्योंकि मन होता है मन मन से जो है हम कहीं भी रह करके अपने देश की सेवा कर सकते हैं वो श्रद्धा हमारे अंदर होनी चाहिए बस वो चीज़ कर लीजिए सब कुछ हो जाएगा कश्मीर प्रॉब्लम कभी सॉल्व होता है पीओके कभी मिलता है हमको जब लोगों के विचार बदली हो जाएंगे तभी जो है सब कुछ ठीक हो जाएगा मेरा नाम आदर्श हेगड़े सर मैं आपसे ये सवाल करना चाहता हूँ कि ये सीज फायर की जो चक्कर है क्या है सर सीज फायर हमेशा ही चलता रहता है आजकल तो ज्यादा हो रहा है क्या इसका सोल्यूशन नहीं है सीज फायर वायलेशन जो होता है ओके सीज फायर का जो क्या है इसका आपको ये बताना चाहूँगा कि जो इंडियन आर्मी है वो बड़ा डिसिप्लिन वाली आर्मी है और अपने आप को बहुत मेंटेन रखती है इसके बारे में जो दूसरा जो देश है जहाँ से वायलेंसन हो रहा है वहाँ के जो आर्मी और पॉलिटिकल दो एक अलग अलग वे हैं वो कभी आपस में मिलते नहीं हैं तो उनके ऊपर कोई कंट्रोल नहीं है कोई उनका डिसिप्लिन नहीं है कुछ भी कुछ होता है तभी फायर खोल देते हैं ठीक है सर उसमें जो है उसमें वो घबराने की जरूरत नहीं है वहाँ के क्योंकि कंट्रोल नहीं है डिसिप्लिन नहीं है जो डिसिप्लिन नहीं होता कंट्रोल नहीं होता वो कोई आर्मी नहीं होती है ये हमारे हिंदुस्तान का एक अलग चीज़ है नेक्स्ट हेलो सर मेरा नाम वेंकटेश कुंपल है मैं रिटायर्ड आर्मी हूँ हमारा साउथ केंद्र में बहुत सारे लोग रिटायर्ड आर्मी हैं उनके लिए आपका क्या मैसेज है एक्स आर्मी जो नौजवान सैनिक हैं उन्होंने अपने देश के लिए बहुत कुछ अभी तक किया है और उस जो ये सैनिक भूतपूर्व सैनिक हैं वो अपने उस समाज में वो एक ऐसा वातावरण पैदा कर दें कि उस समाज से कोई ना कोई एक ऐसा व्यक्ति ऊपर आ जाए जिससे वो अपने उस समाज का नाम ऊंचा कर दे मैं आज तक अपने आप को बहुत गर्व महसूस करती थी आज आपका बात सुन के मैं अपने आप को बहुत छोटा महसूस कर रही हूँ सैल्यूट सैल्यूट
मैम ऐसा कुछ नहीं है, प्रश्न कुछ नहीं है, ऐसा कुछ नहीं है, मैंने इतना कोई महान व्यक्ति नहीं हूँ, मैंने सिर्फ एक देश के लिए जो मेरा कर्तव्य था शायद उसको निभाने की मैंने कोशिश करी है। नमस्ते सर, मैं श्रद्धा हूँ, मैं आर्मी ज्वाइन करना चाहती हूँ, ऐसा कौन सा विंग है जो एमएससी के बाद मैं कर सकती हूँ, ऐसा कौन सा विंग है जो आप बता सकते हैं? मैम जो आर्मी के अंदर जो अभी एमएससी आप किया है, एमएससी करने के बाद एसएससी कमीशन शॉर्ट सर्विस कमीशन लेडीज़ के लिए है जो आप अप्लाई कर सकती हैं, और इसमें आप कोर जैसे सिग्नल्स ऑर्डिनेंस ईएससी इनके अंदर एज ए ऑफिसर्स आप वहां पर जा सकती हैं। ಒಂದು ನಿಮಿಷ ಈ ಹಂತದಲ್ಲಿ ಮಾಹಿತಿ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೀನಿ. ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಹೌ ಟು ಜಾಯ್ನ್ ಆ್ಯಂಡ್ ವೈ ಟು ಜಾಯ್ನ್ ಆರ್ಮಿ ಅಂಥೇಳಿ ಒಂದು ಒಂದು ಕೋರ್ಸ್ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ, ಅದು ಎಲ್ಲ ಜಿಲ್ಲೆಗಳಲ್ಲೂ ನಡೀತಾ ಇದೆ, ಮಂಗಳೂರಲ್ಲೂ ಈ ಮುಂದಿನ ಒಂದು ತಿಂಗಳಲ್ಲಿ ನಡೀಲಿಕ್ಕಿದೆ. ಆ ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿಗೆ ಬಂದರೆ ಬೇಕಾದಷ್ಟು ಮಾಹಿತಿಗಳನ್ನು ಹೊತ್ತಿನಲ್ಲಿ ಕೊಡಲಾಗುತ್ತೆ, ಯು ಕ್ಯಾನ್ ಅಪ್ಲೈ ಟು ಅಲ್ಲಿಂದ ಆ ಮೂಲಕ ಕೂಡ ಅಪ್ಲೈ ಮಾಡ್ಬೋದು. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಎಸ್ ಹಿಯರ್ ಮಹೇಶ್ ಚಂದ್ರ ನಾಯಕ್, ಎಸ್ ಡಿ ಎಂ ಲಾ ಕಾಲೇಜ್. ಐ ವುಡ್ ಲೈಕ್ ಟು ನೋ ಫ್ರಮ್ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ the role played by the Bofors guns as well as by the air force in the liberation of our land during the Kargil crisis. Air force and Bofors guns. Sir, us pahadi kshetra ke andar dono hi air force aur jo hai Bofors ka jo istemal hua wo kuch deri se hua lekin jab hua to bahut behtar hua jiski badolat jo sena ne wahan par jeet hasil kar payi. ಪಾಕಿಸ್ತಾನ ಎಷ್ಟು ಸಾರಿ ನಮ್ಮಂತಿಗೆ ಸೋತಿದೆ, ಆದರೆ ಸಹ ಕದಮ ಉಲ್ಲಂಘನೆ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಕೊನೆ ಎಲ್ಲಿಗೆ? ಅವ್ರು ಕೊಟ್ಟರಲ್ಲಪ್ಪ ಉತ್ತರ, ಆಗಲೇ ಉತ್ತರ ಹೇಳಿದ್ರಲ್ಲ, ಪಾಕಿಸ್ತಾನದ ಆರ್ಮಿ ಆರ್ಮಿ ಅಲ್ಲ ಅಂತ. ಅದು ಸರ್ಕಾರದ ಆರ್ಡರೇ ಕೇಳಲ್ಲ, ಇನ್ನು ಅದನ್ನು ಆರ್ಮಿ ಅಂತ ಗಣಿಸಬೇಕಾಗಿಲ್ಲ, ಉತ್ತರ ಹೇಳಾಗಿದೆ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ನೆಕ್ಸ್ಟ್. ನಮಸ್ತೆ ಸರ್. ಸರ್ ಹಮಾರೆ ಜೈಸೆ ಆರ್ಡಿನರಿ ಸಿಟಿಜನ್ಸ್ ಮಿಲಿಟ್ರಿ ಕಾ ಮನೋಬಲ್ ಬಡಾನೆ ಕೇ ಲಿಯೆ ಔರ್ ಕ್ಯಾ ಕ್ಯಾ ಕರ್ ಸಕ್ತೆ ಸರ್? आर्मी का मनोबल बढ़ाने के लिए देखिए, आज जो जो युवा ब्रिगेड है, जो देश की युवा शक्ति है, बहुत कुछ कर सकती है, बहुत कुछ कर सकती है. सबसे पहले जो आपके पास स्किल है, उस स्किल से इस सेना के लिए कुछ ऐसा कीजिए ताकि जो आपके वो भाई सैनिक बैठे हैं उनको उस काम को करने में आसानी हो जाए, पहली चीज. दूसरा, आप जो शक्ति है, एक ताकत है इस देश की, वो जो है एक सैनिक को बहुत बड़ा मोरल सपोर्ट दे सकते हैं, मोरल सपोर्ट. और वो जो आप दे रहे हैं उसकी बदौलत वो सैनिक बैठा हुआ अपने कार्य को अंजाम दे रहा है. फाइन, नेक्स्ट. हेलो सर, माई सेल्फ रामचंद्र. सर, इफ यू वन सिचुएशन कम्स, आपका ऊपर जाने के लिए वो समय में एक बैग देते हैं ना, वो बैग में क्या क्या होता है, क्या क्या मटेरियल्स होता है, क्या क्या आर्म्स होता है उसमें? आपके ही उसने बताता हूँ मैं, अगर समझ में आना चाहिए. इसी भी काम को करने के लिए जो पार्टिकुलर आपका चुनाव होगा तो उसके लिए कुछ ना कुछ इक्विपमेंट तो आपको दिया ही जाएगा ताकि आप उसमें उस टास्क को पूरा कर सको. उसी प्रकार से हमारा जो एक सैनिक का जो भी टास्क होता है उस टास्क को पूरा करने के लिए उसको भी एक पार्टिकुलर टास्क दिया जाता है. एक टीम का टास्क होता है, टीम के टास्क में पार्टिकुलर टास्क दिया जाता है. इंडिविजुअल टास्क फौज में नहीं होता, वहाँ पर टीम वर्क होता है. अभी एक राइफलमैन है, उसको राइफल है, उसका अमुनिशन है, उसका सब कुछ है. तकरीबन एक जो सैनिक जब लड़ाई के लिए चलता है तो 32.5 वो केजी उसका वजन उसकी पीठ के ऊपर. मैं अभी 36 साल की उम्र था, मुझे बचपन से आर्मी ज्वाइन करने का बहुत बड़ा शौक था, लेकिन मेरा जन्मभूमि ये है, मैंने मेरा जन्मभूमि मुंबई है, तो मैंने आर्मी ज्वाइन नहीं कर पाया. अभी 36 साल की उम्र है मेरे, अभी जो 20 साल का युवा जो कर दिखाता है वो मैं भी कर सकता हूँ, उनसे ज़्यादा करके दिखा सकता हूँ. मुझे आर्मी ज्वाइन करना है और मेरे लिए कोई मौका मिल सकता है आर्मी में, और मुझे पाकिस्तान और चाइना के खिलाफ भी लड़ना है. लग रहा है कि इस उम्र में सेना तो आप शायद ज्वाइन नहीं कर पाएंगे, तो
कि सर्विस जो उम्र का तकाजा है उसमें नहीं कर पाएंगे, लेकिन आपके अंदर जो भावना है, जो आपकी भावना इस देश से जुड़ी है, वो एक बहुत बड़ी ताकत है आपके लिए और इस जो युवा है 20 साल का जो युवा है उसके लिए बहुत बड़ी ताकत है। बोला मैं कुछ नहीं कर पाऊंगा, आपको बहुत कुछ कर रहे हैं अपने आप को, तो थोड़ा सा इसीलिए मैं बोला अपने आप को थोड़ा सा देखो कि आप बहुत कुछ कर रहे हैं, ये चीजें आप बोल रहे हैं बहुत कुछ कर रहे हैं, बहुत कुछ कर सकते हैं ऐसा महसूस। सर एक जनरल पब्लिक के आंखों में ऐसा रहता है कि आर्मी का मतलब जो जाके फाइट करे, सपोर्ट स्टाफ का कितना इंपॉर्टेंस होता है सर? कम अवेयरनेस की वजह से लोगों के अंदर सिर्फ ये होता है जब आर्मी का नाम सुनते हैं कि बोले ये फ्रंट पे जाएगा वहां लड़ेगा पता नहीं क्या होगा, लेकिन आर्मी के अंदर भी बहुत अलग अलग स्ट्रॉक हैं, अलग अलग उसके छोटे छोटे पार्ट्स हैं जिनको सपोर्टिंग बोलते हैं, जैसे डीएमसी हुआ, मेडिकल कोर हो गया, ऑर्डिनेंस हो गया, सिग्नल्स हो गया, कम्युनिकेशन का है, तो ऐसे बहुत सारे सेक्टर हैं जिसमें जो एक फाइटिंग ट्रूप्स उसको सपोर्ट देते हैं वो भी सेक्टर हैं। तो इस प्रकार से जो है आर्मी के अंदर सर एक सुई से लेकर के एक हवाई जहाज़ तक को चलाने की उसके अंदर काबिलियत है और अलग अलग वो सेक्टर हैं, तो ऐसा नहीं है कि जो है मैं फौज का नाम लिया तो वो बॉर्डर पे बैठ करके गोली चलाएगा, बहुत कुछ कर सकता है। सर माय नेम इज़ प्रभाकर नाइक एंड आई वांटेड टू नो सिंस 1990s पाकिस्तान हैज स्टार्टेड अ वॉर एंड इंडिया प्रॉक्सी वॉर एंड दे से इट्स नॉन स्टेट एक्टर्स, व्हाई इट कैन नॉट बी एंडेड विद अ स्ट्रांग एंड डिसाइसिव डिसीजन बाय गवर्नमेंट ऑफ इंडिया? जो ये परोक्षी वार चल रहा है इसके बारे में आप बात कर रहे हैं शायद ना? हाँ भाई, ये उसने पाकिस्तान ने दो तीन युद्ध लड़ करके देख लिया है कि इंडिया की सेना का वो मुकाबला नहीं कर सकता है, तो उसको सामने से तो मार खानी पड़ती है, इसलिए जो है अब उसने जो है छुप करके रास्ते का अपनाना शुरू कर दिया है, कहीं हद तक अब उस रास्ते में भी वो पिटता हुआ नजर आ रहा है। आप देख रहे हैं कि जो 90 के अंदर वहाँ कश्मीर वैली के अंदर जो हालात थे आज नहीं है वहाँ पर, आज बहुत कम हो चुका है, तो उसकी जो भी वो अपनी नीति अपना रहा है इंडियन आर्मी और उस नीति को उसको विफल कर रही है और उसका मुंह तोड़ जवाब दे रही है। हेलो सर, मेरा नाम भरत कुमार है और मेरा ये डाउट है कि अगर हमारा लोकेलिटी में कोई एंटी नेशनल या टेररिस्ट एक्टिविटी चल रहा है तो मेरा लगना है कि अगर लोकल एजेंसी सिक्योरिटी एजेंसी को बोलेंगे तो उतना सेफ नहीं है, तो डायरेक्ट कैसे हम आर्मी लोगों को बता सकते हैं ऐसा कोई सिचुएशन है? तो मैं केरल में हूँ, केरल से हूँ, मैं काम केरल में करता हूँ इसलिए बोल रहा हूँ। नहीं दोस्त, ऐसा नहीं हो सकता क्योंकि जो फौज को बनाया है, जो आर्मी होती है, आर्मी का काम ही कुछ अलग होते हैं, ठीक है? आर्मी का काम होता है देश की सीमाओं की सुरक्षा करना और आने वाले हमले को नकारा करना, ये मैन इंडियन आर्मी का जो है मैन एक टास्क है जिसके लिए उसमें उसको बनाया गया है। इंटरनल सिक्योरिटी के लिए, इंटरनल सिक्योरिटी के लिए जो फोर्सेस बनाई गई हैं उनका दायित्व तो बनता है, जब उनके हाथ से वो चीज़ खत्म निकल जाती है, उनके हाथ में नहीं होता है, तब जो डीसी आपका होता है, डीसी डिस्ट्रिक्ट कलेक्टर या एचडीएम सब डिविजनल ऑफिसर, उसको एक पावर दी गई है कि वो जो है लोकल फॉर्मेशन कमांडर जो भी हमारा आर्मी का होता है उसको रिक्वेस्ट कर सकता है कि हमारा जो लॉ एंड ऑर्डर वेब फेल हो गया है, आप जा करके इस लॉ एंड ऑर्डर को मेंटेन कर दो। ऐसे डायरेक्टली कोई नहीं बोल सकता है। फर्स्ट ऑफ ऑल हैट्स ऑफ टू यू। मेरा क्वेश्चन ये है कि तकरीबन एक हफ्ते पहले मैं ऐसे मैसेज सुना पाकिस्तान से कि भारत अपने दायरे में रहे, नहीं तो बॉम्बे और दिल्ली को हिरोशिमा नागासाकी करेंगे, whether we have to take it seriously, if not, आपका आंसर क्या है? हम लोगों को क्या करना, हिंदुस्तानियों को उकसाना, उकसा रहा है वो बहुत शायद आपके यहाँ पर भी होगा कि जब वो गीदड़ की मौत आती है तो वो शहर की तरफ भागता है, ठीक है? तो वो उकसा रहा है कि ये कुछ करें और ताकि जो इंटरनेशनल जो उसमें दायरे में आए कि जो इंडिया ने हमारे साथ में ये किया, तो बाकी और कुछ नहीं। सर नाउ विवेकानंद कॉलेज ऑफ इंजीनियरिंग ने पढ़ दो,
ಏನಾದರೂ ಇಕ್ವಿಪ್ಮೆಂಟ್ಸ್ ಕಾಶ್ಮೀರ ಅಥವಾ ಯಾವುದಾದ್ರು ವ್ಯಾಲಿಗಳಿಗೆ ಬೇಕಾದರೆ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಹೇಳಿ, ನಾವು ಮೆಕ್ಯಾನಿಕಲ್ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸ್, ನಾವು ಮಾಡಿಕೊಡ್ತೇವೆ. ಬಿಲ್ಕುಲ್ ಬಿಲ್ಕುಲ್ ಓ ಆಪ್ ಸೋಚಿಯೆ, ಆಪ್ ರಿಸರ್ಚ್ ಟೀಮ್ ಮೇ ಹೇ, ಆಪ್ನೆ ಸೋಚಿಯೆ, ಸೋಚ ಕರ್ಕೆ ದೇಖಿಯೆ ಕಿ ಮೇ ಭವಿಷ್ಯ ಮೇ ಮೇ ಅಪ್ನೆ ಉಸ್ ಸಾಥಿ ಕೆ ಲಿಯೆ ಮೇ ಕ್ಯಾ ದೇ ಸಕ್ತಾ ಹೂಂ. ಮೇರಾ ನಾಮ ರಾಗೇಶ್ರೀ ಹೇ ಸರ್. मैं आपसे ये पूछना चाहती हूँ कि अगर लड़कियाँ आर्मी में जाएंगे वॉर कर सकते हैं क्या पाकिस्तान के विरुद्ध? इस देश की महिलाओं ने क्या युद्ध नहीं लड़ा है? नहीं सर. हैं? क्या बात कर रही हैं? रानी लक्ष्मीबाई इसी देश की बेटी थी. मंगलूर नली रानी अब्बक्कानो इद्लो अंत चप्पल ओडिबहुदु रानी अब्बक्कने. हेलो सर, मेरा नाम गुरुकिरण है और मेरा एक सपना है कि मैं मेरा इंडियन आर्मी को नंबर वन बन सकूं, तो आपके सजेशन क्या है? इंडियन आर्मी ज्वाइन करनी है? नहीं नहीं नहीं, मेरा इंडियन आर्मी को मैं नंबर वन बनने का. इंडियन आर्मी को वर्ल्ड्स बेस्ट आर्मी बनाने के लिए मैं क्या करूं? मैं क्या करूं? हाँ, आपके अंदर क्या स्किल है? विल पावर है फर्स्ट ऑफ ऑल. विल पावर है और आइडिया से कुछ कुछ स्किल से ज्यादा विल है. जब तक स्किल नहीं होगा तो विल का भी कोई मतलब नहीं होगा. नहीं, स्किल है. नहीं, विल तो है, तो विल के साथ में स्किल को जोड़िए. आई एम फ्रॉम मैंगलोर, राहुल. सो आई वांट टू आस्क, व्हाई डू इंडियन सोल्जर्स डोंट हैव सुपर मोस्ट वेपन्स एंड ऑल? दे आर लैकिंग ऑफ वेपन्स, ऑफ इंपोर्टेड वेपन्स, जीव्स एंड ऑल, मॉडर्न वेपन्स. Doing Mumbai attack and all, they didn't have super weapons because Pakistan and all had super weapons and all. India, they are lacking in weapons. Okay, नहीं आप बोल रहे हैं कि वेपन कम है. कम है, बहुत कम. कोई कम नहीं है वेपन, ठीक है. और आप बोल रहे हैं कि अच्छी क्वालिटी के नहीं है. मैं आपको ये बता दूं कि कितनी भी अच्छी टेक्नोलॉजी हो, अगर उसको चलाने वाले का जिगर नहीं होगा तो कोई टेक्नोलॉजी कम नहीं. हिंदुस्तानी सोल्जर के अंदर वो जिगर है कि कितनी भी अच्छी टेक्नोलॉजी वाला हो उसको भगा देगा, उसकी टेक्नोलॉजी को अडप करके मार लेगा. नेक्स्ट, मन्नागड्डो का रहने वाला हूँ. आपने जो अभी आपने आपका एक्सपीरियंस बताया है, लेकिन आपने वो नहीं बताया जब आपको परमोच्च वीर पुरस्कार मिला था, आपका एक्सप्रेशन कैसा रहा था? वो कुछ भी बताया नहीं आप. ओके, नहीं, आई विल ऐड टू दिस. आप पूरा आपका एक्सपीरियंस बता दीजिए कि आपको मरणोपरांत परमवीर चक्र मिला था, बाद में पता चला कि आप जिंदा है. सबसे पहले मैं आपको ये बताना चाहूँगा कि एक हिंदुस्तान का जो सैनिक किसी भी टास्क को पूरा करने के लिए जो उसको काम मिलता है, वो कभी किसी से अपेक्षा नहीं रखता कि मैं इस टास्क को पूरा करूँगा तो मुझे ये मिलना चाहिए. कभी नहीं होती है. फिर अगर वो उसको मिलता है तो वो उसका सौभाग्य है. अपने देश के ऊपर उसको, शायद देश को उसके ऊपर गर्व है और वो उसको देश के ऊपर गर्व है. मुझे जब ये मिला क्या, पहले बताया गया रात को मरणोपरांत दिन में जिंदा. रात को 14 अगस्त 1999 को जो अब आज एबीपी न्यूज वाला चैनल है, ये शायद स्टार न्यूज के नाम से होता था, इसमें 9:45 की न्यूज में आया था कि जो है कारगिल युद्ध के दौरान 4 परमवीर चक्र दिए जा रहे हैं, जिसमें से एक ग्रेनेडियर योगेंद्र सिंह यादव, 18 ग्रेनेडियर मरणोपरांत. लेकिन मुझे ये अटपटा नहीं लगा, मुझे बड़े खुशी हुई क्योंकि मेरे साथ एक शहीद होने वाले मेरे साथी को परमवीर चक्र मिल रहा. दस ग्यारह बजे तक बधाइयाँ देते रहे कि यार मेरे साथ में जो है मरने वाले को एक परमवीर चक्र मिल रहा है. सुबह 2:30 बजे पता चला कि बोला ये तो आपका है, मैं अभी जिंदा कहाँ से आ गया. लेकिन फिर जो चीफ ऑफ आर्मी स्टाफ आए, उन्होंने आकर के जो है पूरा क्लियर किया कि इस प्रकार से कन्फ्यूजन हो गया था कि एक ही नाम का, सेम अटैक, सेम जगह. और लेकिन फिर आर्मी नंबर से पता चलता आर्मी के अंदर कि ये बंदा कौन है.
क्योंकि जब आर्मी नंबर ढूंढा तो बोला इस बंदे की अभी इस आर्मी नंबर वाले की डेड बॉडी अभी तक आई नहीं है, कहीं है। फिर ढूंढते ढूंढते उनको पता चला 2:30 बजे कि ये बेस हॉस्पिटल दिल्ली कैंट में जीवित है अभी तक। फिर उसके बाद में उन्होंने आकर के डिक्लेयर किया, सारी क्लियर चीज़ किया, और एक सैनिक के लिए बड़ी गौरव की बात है कि उसको देश का हाईएस्ट गैलेंट्री अवार्ड उसको दिया जा रहा है। मैं इसके लिए अपनी इंडियन आर्मी और इस देश के तमाम देशवासियों का शुक्रिया अदा और करता हूँ। वंडरफुल, अद्भुत वाला एक्सपीरियंस। लास्ट क्वेश्चन ऑफ द डे। हेलो, हाँ, उनके लिए जो मेरे साथ में जो टीम थी उसको जो है जो हमारे प्लेटून हवलदार उसको वीर चक्र, बाकी सो सबको सेना मेडल। हेलो, ನನ್ನ ಹೆಸರು ಸುಧೀರ್ ಬಜಲಗೇರಿ ಅಂತೇಳಿ, ನಾನು ರೈಲ್ವೆ ಪ್ರೊಡಕ್ಷನ್ ಫೋರ್ಸಿಗೆ ಅವಾಗ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಇದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಇಷ್ಟೊತ್ತು ಭಾಗವಹಿಸಿದಂಥ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಅವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಕ್ಲಾಪ್ನಿಂದ ಸಮರ್ಪಿಸೋಣ ಅಂತ ಅಷ್ಟೇ. ಇವತ್ತಿನ ಈ ಅದ್ಭುತ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಧನ್ಯವಾದ ಸಮರ್ಪಣೆ ಅವಕಾಶ ಸಿಕ್ಕಿದ್ದು ನನ್ನ ಭಾಗ್ಯನೇ ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. ಗಡಿಯಲ್ಲಿದ್ದು ತಮ್ಮ ಪ್ರಾಣವನ್ನು ಪಣವಾಗಿಟ್ಟು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ರಕ್ಷಿಸುವಂತಹ ಈ ವೀರ ಯೋಧರು ನಿಜವಾಗಿಯೂ ಮಹಾತ್ಮರು. ತಮ್ಮ ಜೀವನದ ನೈಜ ಚಿತ್ರಣವನ್ನು ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಹಂಚಿಕೊಂಡು ಯುವ ಜನಾಂಗಕ್ಕೆ ಸ್ಫೂರ್ತಿಯಾದ ಗ್ರೆನೇಡಿಯರ್ ಯೋಗೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಯಾದವ್ ಇವರಿಗೆ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಹಾಗೂ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದಗಳು. ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಿದ ಸಂಸದರಾದ ಶ್ರೀ ನಳಿನ್ ಕುಮಾರ್ ಕಟೀಲ್ ಇವರಿಗೂ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯನ್ನು ವಹಿಸಿ ನಮ್ಮನ್ನು ನಿರಂತರವಾಗಿ ಉತ್ತೇಜಿಸಿ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ನೀಡುತ್ತಿರುವ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ನ ಮಾರ್ಗದರ್ಶಕರಾದ ಶ್ರೀ ಚಕ್ರವರ್ತಿ ಸುಳಿಬೆಳೆ ಅನ್ನ ಇವರಿಗೂ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಮಾಧ್ಯಮ ವರ್ಗ ಹಾಗೂ ಪತ್ರಕರ್ತ ಮಿತ್ರರಿಗೂ ಇವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಸುಸೂತ್ರವಾಗಿ ನಡೆಸಿಕೊಡಲು ಸ್ಥಳಾವಕಾಶವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟ ಕೇಂದ್ರ ಶಾಲೆಯ ಆಡಳಿತ ಹಾಗೂ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದವರಿಗೂ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸಿದ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದಗಳು. ತಂಗುವ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಉಪಹಾರದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಹಾಗೂ ಧ್ವನಿ ಬೆಳಕಿನ ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಸಹಕರಿಸಿದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಪರವಾಗಿ ಆತ್ಮೀಯ ವಂದನೆಗಳು. ಹಾಗೂ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಸಹಕರಿಸಿದ ಎಲ್ಲ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಯುವ ಬ್ರಿಗೇಡ್ ಪರವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಜೈ ಹಿಂದ್, ವಂದೇ ಮಾತರಂ.